Hello everyone, we are going to start our second session on Indian ethos and business ethics. In our previous session, we have seen our first 2 units of this compulsory paper number 2, that is Indian ethos and business ethics, which are very much similar to our paper 1 of MBA Part 1 semester 1, that is principles of management. All these 4 units are summarized in unit number 1 and 2 of compulsory paper 2 of semester 3, that is Indian ethos and business ethics. Now, in this session, we are going to cover remaining 2 units, that is Indian ethos and business ethics, based upon which the name of our compulsory paper has been finalized, that is unit number 3 and unit number 4. These 2 units are very much important. Okay. मी फोन करतो. सुरू करूया आपण. सर ओके. Unit 3, Indian ethos. Is the screen is visible? ज्योति दिंडे स्क्रीन दिसते का? दिसते. ओके. या सेशनचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे याचं अजून मटेरियल अवेलेबल नसल्यामुळे इट इज एक्सपेक्टेड टू हॅव पॉइंट्स टू बी नोटेड ड्युरिंग द लेक्चर इटसेल्फ. इंडियन इथॉस काहीतरी नोट डाऊन करायला. ह्या महत्वाचे मुद्दे आहेत. हा सगळा कम्प्लिटली नवीन टॉपिक आपण पाहणार आहोत. इवन MBA-च्या आता जो आपला नवीन सिलेबस आहे, तुमची पहिलीच बॅच आहे, चेंज झालेल्या सिलेबसनुसार त्यामध्ये असेल किंवा रेग्युलर असेल किंवा काही विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये विद्यापीठाच्या याच्यामध्ये हा सिलेबस पहिल्यांदाच फ्रेम केलेला आहे. त्यामुळे नवं काहीतरी शिकायला मिळणार आहे, चांगलं शिकायला मिळणार. अशा ह्याच्यामध्ये आपण आजचं सेशन चालू करूया. युनिट 3 इंडियन इथॉस. काय काय बघणार आपण यामध्ये? ऑब्जेक्टिव्ह, इंट्रोडक्शन, प्रेझेंटेशन ऑफ सब्जेक्ट मॅटर. Indian ethos, its meaning, features, need of ethos, history of Indian ethos and its relevance with other countries, principles of Indian ethos, requisites for Indian ethos, requisites of Indian ethos in today's context, elements of Indian ethos, role of Indian ethos in managerial practices, management lessons from religion scriptures. Which are those management lessons from Vedas? Which lessons especially related to the management we are going to learn from Ved? Which lessons of management we are going to learn from Puran? Lessons of management from Mahabharata, lessons of management from Ramayana, lessons of management to be learned from Bible, management lessons from Quran,
मॅनेजमेंट लेसन्स फ्रॉम वचनाज, मॅनेजमेंट लेसन्स फ्रॉम कौटिल्याचे अर्थशास्त्र. Later on, we will give emphasis on Indian heritage in business management, Indian heritage in production, Indian heritage in consumption. Later on, as usual, a summary, glossary, answer to check your progress, exercise, references for further study. Okay. Without spending much more time, let's start our unit 3, that is Indian ethos. Objective of this unit is understand cultural variation. You know, India is experiencing युनिटी इन डायव्हर्सिटी. आपण म्हणतो विविधतेमध्ये एकता आहे. जशी विविधता कशावरती ठरते? व्यक्तीच्या राहण्या खाण्याच्या सवयीबद्दल, व्यक्तींच्या तिथल्या भौगोलिक वातावरणाबद्दल, भौगोलिक क्षेत्रानुसार अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण म्हणतो की व्हॅरिएशन आहे. लाईक वाईज कल्चरल व्हॅरिएशन, सांस्कृतिक विविधता सुद्धा भारतामध्ये आहे. ती काय आहे आणि त्याचा अंतर्भाव कशा पद्धती हे समजून घेणं. अंडरस्टँड द वे ऑफ रायटियसनेस इन द रिलिजन स्क्रिप्चर्स. रिलिजन स्क्रिप्चर्स जे धार्मिक साहित्य आहे, त्या साहित्यामध्ये त्यातला असणारं धार्मिकता किंवा आपण म्हणू शकतो स्पिरिच्युअलिटी, आध्यात्मिक बाबी, ज्या आध्यात्मिक बाबींचा संबंध आपल्या मॅनेजमेंटच्या दृष्टीनं कसा होऊ शकतो किंवा त्यातल्या कोणत्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत किंवा ऍप्लिकेबल आहेत. बरोबर, या गोष्टी आपण या युनिटमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. विविध धर्मग्रंथांमधून मिळणारे ज्ञान, विचार ऍप्लिकेबल टू अवर मॅनेजमेंट कन्सेप्ट. नेक्स्ट इज बी फॅमिलियर विथ रिच एन्शंट हेरिटेज ऑफ इंडिया अबाउट बिहेवियरल सायन्स. प्राचीन भारतीय इतिहास, प्राचीन भारतीय संस्कृती बद्दलचं ज्ञान घ्यायचं. कशाबद्दलचं? की जे वर्तणूक शास्त्र किंवा दर्शनशास्त्र किंवा म्हणतात बिहेवियरल सायन्स. इट्स अ सायन्स ऑफ द बिहेवियर स्ट्रिक्टली कन्सिडर्ड or taken into consideration based upon our ancient Indian heritage. Okay. Next is be aware about basic philosophies of Indian culture, importance of variety of culture in building of organizational culture. एक लक्षात घ्या, जसं भारताचं एक कल्चर आहे, स्वतंत्र कल्चर आहे, तसंच एखाद्या धर्माचं कल्चर असतं, एखाद्या प्रदेशाचं कल्चर असतं, एखाद्या स्टेटचं कल्चर असतं. लाईकवाईज आपल्या देशाचंही कल्चर आहे की जे कल्चर अगदी फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे किंवा काय. त्यामध्ये काय आहे की वेगवेगळ्या तत्वज्ञानांचा समावेश आहे, वेगवेगळ्या समजुती आहेत, वेगवेगळ्या काय म्हणतो आपण प्रथा आहेत, परंपरा आहेत, रूढी आहेत की ज्या बेसिसवरती ते एक संस्कृती तयार होत असते. तशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये काम करत असता, मग ती स्वतःची असू दे किंवा एम्प्लॉयरची असू दे, पण ज्या ऑर्गनायझेशन मध्ये तुम्ही स्वतः मालक असाल किंवा एम्प्लॉई असाल, त्यामध्ये बिहेव करताना त्या प्राचीन बिहेवियरल सायन्सचा जिथं काय वापर होऊ शकतो का, किंवा त्या प्राचीन धर्मग्रंथांमधून आपण काय शिकू शकतो आजच्या काळामध्ये मॅनेजमेंट रिलेटेड आस्पेक्ट, त्याच्याशी अवगत होणार. हा सुद्धा एक महत्वाचा उद्देश आहे इंडियन इतिहास शिकण्यामागचा. नेक्स्ट काय म्हणतो की बी अवेअर अबाउट इंडिव्हिज्युअल्स इनर क्वालिटीज. व्यक्तीच्या अंतगुण जे आहेत त्या गुणांशी अवेअर होणं. इनर पोटेन्शियल, तुमचं जे अंत सामर्थ्य आहे, इनर पोटेन्शियल, इम्पॉर्टन्स ऑफ ह्युमन क्वालिटीज, मानवाच्या गुणांसंदर्भात किंवा त्यांचे जे काही गुणधर्म असतात, व्यक्तिमत्वे, व्यक्ती जितक्या प्रकृती म्हणतात तशा पद्धतीने त्या सगळ्यांचे काहीतरी महत्व आहे इंडिव्हिज्युअल लेवलला, ऍट ऑर्गनायझेशनल लेवल किंवा काय. ह्या सगळ्या बाबी कशासाठी आवश्यक आहेत की प्रोव्हाइडिंग इफेक्टिव्ह लिडरशिप टू ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन मध्ये काय करायचं, ऑल दिस थिंग्स लक्षात घ्या. मग ते आपण धार्मिक बॅकग्राऊंडने शिकत असो किंवा सायंटिफिकली शिकत असो, या सगळ्याचा किंवा हा युनिट शिकण्याचा एकच मुख्य उद्देश आहे की लर्न फ्रॉम हिस्ट्री, इम्प्लिमेंट टुडे and try to gain desirable outcomes in future.
लक्षात आलं का? भूत, वर्तमान, भविष्य 3 काळामध्ये भूतकाळातून शिकायचं, वर्तमान काळामध्ये इम्प्लिमेंट करायचं आणि भविष्य काळामध्ये अपेक्षित असणारे रिझल्ट प्राप्त करायचे. यासाठी अशा पद्धतीचं सिलेबस, अशा पद्धतीचं स्ट्रक्चर या आपल्या सिलेबसमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. बरोबर? स्टडी ऑफ मॉडर्न मॅनेजमेंट कन्सेप्ट अँड इट्स रिलेव्हन्स विथ एन्शंट टीचिंग्स. लक्षात घ्या. आता हा 6वा नंबरचा ऑब्जेक्टिव्ह फार महत्वाचा आहे. काय सांगतं बघा. मॉडर्न मॅनेजमेंट कन्सेप्ट. आतापर्यंत आपण काय शिकलो युनिट 1 मध्ये की बेसिक मॅनेजमेंट, बिझनेस एन्व्हायरमेंट, मॅनेजमेंट एन्व्हायरमेंट किंवा काय, प्लस नंतर आपण बघितलं वेगवेगळ्या टाइप्स ऑफ फिलॉसॉफीज कधी प्रपोज झाल्या होत्या त्या की इसवी सन 1700 नंतरच्या ज्या काही मॅनेजमेंट थिंकर्स आहेत किंवा काय त्यांनी प्रस्तावित केलेल्या ज्या काही वेगवेगळ्या थेरीज आहेत, वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, वेगवेगळ्या संकल्पना त्यांची जी काही मांडणी केलेली आहे त्याला साधारणतः आपण काय म्हणतो की मॉडर्न मॅनेजमेंट कन्सेप्ट. पण ह्या मॉडर्न मॅनेजमेंट कन्सेप्ट जेव्हा आपण प्राचीन टीचिंगच्या माध्यमातून एन्शंट टीचिंग कुठलं असेल की धर्मग्रंथात शिकवलेलं किंवा अगदीच धर्मग्रंथ जरी नसलो तर प्रत्येक व्यक्ती लहानपणापासून काही काही कथा ऐकत आलेल्या आहेत. तुमची आजी असेल, आजोबा असतील, आई असेल, वडील असतील किंवा कोणतरी मोठे वडीलधारी माणसं असतील, त्यांच्याकडून लहानपणापासून ज्या आपण गोष्टी शिकत आलेलो आहे, ऐकत आलेलो आहे, बाबा असं करू नको, असं कर, असं वागलं पाहिजे, असं वागू नको, ते कुठून येतं? त्यांनी काय फॉर्मल एज्युकेशन घेतलेलं आहे का? मोस्ट ऑफ द केसेसमध्ये नाही. मग त्यांनी कुठलं हे ज्ञान मिळवलं की जे ज्ञान आजच्या काळामध्ये सुद्धा फार महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल लहानपणापासून सांगितलं जातं की मोठ्यांचा आदर करा. मॅनेजमेंटमध्ये आपण ऑर्गनायझेशन बिहेवियर मध्ये काय करू शकतो? मेंटेन द हार्मोनियस रिलेशन अमंग ऑल, रिस्पेक्ट इच अदर म्हणतो की नाही म्हणत? जास्तच काय ते ऑर्गनायझेशनल बिहेवियरचे आस्पेक्ट आपले आजी, आपले आजोबा किंवा आई वडील हे कधी शिकायला गेले होते का? मोस्ट ऑफ द केसेसमध्ये नाही. अशा केसमध्ये ते जे एन्शंट टीचिंग्स आहे की जे पिढ्या दर पिढ्या पुढं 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 टीचिंग्स त्या पद्धतीच्या शिकवणी पुढे पुढे येत राहतात. त्या एन्शंट टीचिंग्स आणि मॉडर्न मॅनेजमेंट कन्सेप्ट यांच्यामधला रिलेव्हन्स काय आहे हा अभ्यास करायचा आपल्याला या युनिटमध्ये. ओके. क्रिएट द बॅलन्स बिटवीन पर्सनल लाईफ अँड वर्क लाईफ. जे आता तुमचे एक वैयक्तिक आयुष्य आहे आणि तुमच्या कामाच्या ठिकाणचे कर्मक्षेत्र आहे, याच्यामध्ये पर्सनल लाईफ आणि वर्क लाईफ यामध्ये बॅलन्स कसा करायचा किंवा करायचा असेल तर त्याच्यामध्ये एन्शंट टीचिंगचा काय फायदा होऊ शकतो, बेनिफिट होऊ शकतो, ह्या युनिटच्या माध्यमातून ते आपलं एक ऑब्जेक्टिव्ह आहे की आफ्टर कम्प्लीट स्टडी ऑफ धिस युनिट student will able to achieve all these 1 to 7 points. Okay, let's start our unit. That is introduction. Ethos, very first concept. Ethos, a new word. Some of may you heard first time this word ethos. What is mean by ethos? Ethos is nothing but set of beliefs, ideas, opinion, perception, etc. Okay, म्हणजे काय की एखाद्याबद्दलची धारणा किंवा काय एखाद्याबद्दलचं स्वतःचं मत, एखाद्याबद्दलचं असणारी तुमच्या मनातली कल्पना, एखाद्या दृढ विश्वास, ह्या गोष्टी असणारा एक सेट की ज्या माध्यमातून तुमचं एक सामाजिक आचरण तयार होतं. बरोबर? मग तो वैयक्तिक असू दे, ग्रुपमध्ये असू दे किंवा पूर्ण समाजामध्ये असू दे. थोडक्यात काय, इथॉस इज नथिंग बट, शब्दशः मराठीमध्ये अर्थ घ्यायचा म्हटलं तर त्याचा अर्थ होतो आचार, बिहेवियर. इंडियन बिहेवियर किंवा इंडियन इथॉस, आचार पद्धती, इथॉस म्हणजे. बरोबर आहे? इथं काय सांगितलेलं आहे आपण? इंडियन इथॉस इज ऑल अबाउट ट्रीटेड ॲज नॅशनल इथॉस, म्हणजे राष्ट्रीय स्तरावरचं आपलं एक बिहेवियर कसं आहे किंवा काय प्राचीन काळापासून किंवा काय. इंडिया ॲज होल किंवा इंडिया ॲज अ एंटिटी जर आपण करायचं म्हणलं तर नेशन म्हणून, तर त्यामुळे इंडियन इथॉस इज जनरली असोसिएटेड टू द प्रिन्सिपल्स ऑफ सेल्फ मॅनेजमेंट अँड गव्हर्नन्स ऑफ सोसायटी. ओके, मग ते विजडम, बिहेवियरल आस्पेक्ट्स, इथिक्स इंट्रोड्युस्ड पुट फॉरवर्ड बाय ग्रेट स्क्रिप्चर्स. कुठल्या कुठल्या धर्मग्रंथांनी कसं वागावं,
काही समजुतीच्या गोष्टी, काही शहाणपणाच्या गोष्टी किंवा आपण काय म्हणतो की नैतिकता या गोष्टी कुठनं तुम्ही शिकलेला आहात किंवा भारतामध्ये पुराण काळापासून चालू अगदी प्राचीन काळापासून चालू मग वेद असतील, पुराण असेल, उपनिषद असेल, गीता असेल, महाभारत, रामायण, वचन, बायबल, कुराण या माध्यमातून अशा पद्धतीचे बिहेवियरल अस्पेक्ट भारताच्या समाज जीवनात खोलवर रुतलेले आहेत. भारतीय समाज मन आज त्या यांना एक बेसिस मानून नॉट नेसेसरी की प्रत्येक जण आता अशा पद्धतीचं फॉर्मल शिक्षण घेतो किंवा अशा पद्धतीचं इंडियन इथॉस शिकण्यासाठी त्याला काही स्पेशल प्रोग्राम किंवा कोर्स करावा लागतो. नो, जसं तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की हे बालपणापासून तुम्ही ज्या त्या धार्मिक वृत्तीनुसार किंवा धर्म परंपरेनुसार तुम्ही ज्या काही सुरस कथा ऐकत आलेला आहात किंवा काय त्या पद्धतीनं बाहेर बाहेर गेला तर त्या पद्धतीनं यांचा रोल आत्ताच्या जगामध्ये काय असेल किंवा काय हा थोडक्यात आपण या युनिटच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. अत्यंत सोपा आहे शिकण्यासाठी, इंटरेस्टिंग आहे, नवीन काहीतरी गोष्टी शिकायला मिळतील. प्लस जस्ट अ सेकंड. सेशन चालू आहे किंवा काय असं असू सुद्धा त्याच विद्यार्थ्यांचे फोन मात्र काय थांबत नाही. ठीक आहे, आपण जाऊ पुढे. हे यातून गोष्टी आपण जे शिकत असतो पुराण, वचन, उपनिषद, गीता, महाभारत ह्यातून जे असतं ते आपल्यापर्यंत कोणाच्या माध्यमातून येत असतं. जसं आपण पहिला सोर्स म्हणला की आपले घरचे वडीलधारी ज्येष्ठ माणसं त्यांच्यातून. आपण आणि बाकी काय म्हणू शकतो, मिस्टरीज फिलॉसॉफर, संत, सेज, योगीज, ऍज अ गुरु आपण गुरु परंपरा म्हणतो. भारत आता विश्वगुरु होण्याच्या मार्गावरती आहे किंवा तसे आपले प्रयत्न चालत असं माननीय प्रधानमंत्र्यांचं धोरण चालू आहे म्हणा किंवा काय. पण यातून काय एक मूळ गोष्ट आपल्याला समजायला लक्षात येते की या सगळ्या गोष्टी ज्या प्राचीन ग्रंथांमध्ये आहेत ते मॉडर्न इरामध्ये आपल्याला शिकण्यासाठी जो माध्यम आहे त्या माध्यमाला आपण गुरु म्हणूया. मग तो गुरु कोण असेल, भले तुमचे आजी आजोबा असतील, भले तुमचे आई वडील असतील, पण गुरु ही संकल्पना ही आपल्या प्राचीन भारताने विश्वाला दिलेली एक मोठी देणगी. गुरु, ओके. The knowledge propounded by those great thinkers proving now as a solid backbone for facing critical issues in today's corporate world. ओके, त्यानंतर आपण काय म्हणतो इंडियन इथॉस. आपण इंडियन इथॉस कुठल्या पर्स्पेक्टिव्ह शिकायचं, वेद असतील, रामायण असेल, महाभारत, भगवद्गीता, उपनिषद, राईट फ्रॉम द एन्शंट वैदिक एज, प्राचीन वैदिक युगापासूनच
ते आता अलीकडच्या ऍडव्हान्स्ड मॅनेजमेंट फिलॉसॉफीज पर्यंत हे जे काही टप्पे आहेत या टप्प्यांमध्ये आपण इंडियन इथॉसच्या गोष्टी ह्या शिकणार आहोत. द इसेन्शियल इन्फानाइट अँड डिवायनिटी ऑफ ऑल द सोल्स, इम्पॅक्टफुल लेक्चर life and yet providing itself impactful as the essential infinitude and divinity of all souls, the essential oneness and solidarity of universe and all life. The first truth, म्हणजे हे जे दोन मुद्दे आहेत, these two points will act as a basis to learn ancient things for new era. त्यामध्ये आपण काय म्हणतो, हे तीन महत्वाची गोष्टी आहेत बघा. अहम ब्रह्मासी, that means I am a Brahma, I am Atma Brahma, the individual soul is a Brahma and Tattvamasi, Tattvamasi म्हणजे thou art that, ते परम सत्य आहे. अशा पद्धतीचं जे तीन फर्स्ट ट्रुथ जे भारतीय प्राचीन संस्कृतीमध्ये सांगितलं जातं स्वतःबद्दलचं, की परमेश्वर म्हणजे तुम्ही स्वतःच आहात, स्वतःमध्ये त्याचा अंश आहात. परमेश्वर म्हणजे स्वतःच, याचा अर्थ शब्दसा न घेता काय म्हणू शकतो आपण, की तुम्हीच परमेश्वराचे अंश आहात. अहम ब्रह्मासी, आय एम ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म, द इंडिव्हिज्युअल सोल इज अ ब्रह्म. बरोबर, की प्रत्येक आत्मा हा ईश्वराचाच अंश आहे, ब्रह्मा आहे असं म्हणलं जातं, की तत्त्वमसी, दो आर दॅट म्हणजे मी तोच आहे. अशा अर्थानं यातून काय सांगतो आपण, की फर्स्ट फिलॉसॉफी टॉट एव्हरी चाइल्ड सिन्स एन्शंट इरा दॅट इव्हन, मग तो गरीब असू दे, निरक्षर असू दे, पण प्रत्येक ह्युमन बिईंग मध्ये तो सुप्रीम सोल, एक परमात्मा आपल्या शरीरामध्ये निवास करतो. अशा पद्धतीचे शिकवण आपल्याला प्राचीन म्हणजे अगदी लहानपणापासून दिलेलं जातं, की जे प्राचीन ज्ञान आहे. इव्हन अगदी बघा तुम्ही, एकमेकाला आपण चुकून पाय लागला तर काय करतो, काय करतो सांगा. येस, तुम्ही कोणच बोलत नाही, ठीक आहे, मी त्याच्यापुढे प्रश्नच विचारणार नाही कुणाला. एकमेकाला हॅलो सर, आम्ही पाया पडतो. पाय पडले एकमेकाला, पाय किंवा काय किंवा अशा पद्धतीने, तर आपण काय करतो, बाबा त्यांना पाया पडतो. का पाया पडतो, की बाबा त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी ईश्वरी अंश आहे आणि त्याला माझा पाय लागला, यामुळे त्याच्यातल्या असणाऱ्या ईश्वरी अंशाला आपण नमस्कार करतो. आपण काय म्हणतो, नमस्ते. नमस्ते म्हणजे अगदी संस्कृत मध्ये शब्दशः अर्थ घेतला तर त्याला असं होतं, की माझ्या आत्म्याचा तुझ्या आत्म्याला नमस्कार. मी काही व्यक्तीला नमस्कार करत नाही, त्या व्यक्तीमध्ये असणाऱ्या परमेश्वराच्या अंशाला मी नमस्कार करत असतो. याचाच अर्थ परमेश्वराचा अंश त्या शरीरामध्ये आहे, म्हणजे ते शरीर सुद्धा एक परमेश्वराचं प्रतिरूपच आहे. अशा पद्धतीची उदात्त भावना आपल्याला आपली प्राचीन संस्कृती दाखवते. म्हणजेच काय, की तुम्ही विश्वाकडे व्यापक रूपाने बघा. लक्षात आलं का? अशा पद्धतीने द सेकंड ट्रुथ इज अबाउट युनिवर्स, द होलिस्टिक युनिवर्स, वी आर इलॅबोरेटिंग द सेम कन्सेप्ट इंटरकनेक्टेड at vast level, individual level and the whole universe. बरोबर, मी या जगामध्ये, याचा उद्देश काय आहे, आय एम नॉट अ सिंगल इंडिव्हिज्युअल एंटिटी. मी या जगामध्ये एकटाच नाहीये, पण या जगाचा एक भाग आहे. जरी माझ्यामध्ये ईश्वरी अंश असला, मी स्वतःला जरी इथं म्हणल्याप्रमाणे अहम ब्रह्माशी जरी म्हणत असलो, किंवा अयम आत्मा ब्रह्म म्हणलं, किंवा तत्वमसी जरी म्हणत असलो, तरी सुद्धा मी कोणी परमेश्वर नाही. का, मी फक्त या युनिव्हर्सचा, या विश्वाचा एक भाग आहे. कारण ज्या अर्थी आपण म्हणतो, की परमेश्वर आपल्यामध्ये अंश रूपानं आहे, त्या अर्थाने मी सुद्धा या विश्वाचा एक अंश आहे, एक भाग रूपाने आहे. मीच म्हणजे सर्वस्व असं नाही. दुर्दैवाने गंमत बघा, की मानव प्राणी या पृथ्वी तळावरती आजकाल जो काही प्रदूषण असेल, नैसर्गिक साधन सामुग्रीचा ऱ्हास असेल, वृक्षतोड असेल, हे मानव प्राणी अशा पद्धतीने वागताना आपल्याला दिसतो, की जेणेकरून ही पृथ्वी फक्त आणि फक्त मानवासाठीच तयार झालेली आहे.
पण त्याच्याबरोबरही जवळपास अब्जावधी इतरही जीव जंतू कीटक प्राणी अशा पद्धतीने आपल्याला या पृथ्वी तलावरती आहेत, याचा विसर पडता कामा नये, लक्षात घ्या. जस्ट अ सेकंड. अशा पद्धतीने आय एम नॉट अ सिंगल इंडिव्हिज्युअल एंटिटी बट आय एम पार्ट ऑफ द होल युनिव्हर्स. युनिव्हर्स जस्ट ॲज माय हेड लेग्स हँड्स आर पार्ट ऑफ मी. जसं तुम्ही म्हणजे कोण आहात, तर तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे कोण सांगू शकाल? तुमचा हात म्हणजे तुम्ही आहात का? नाही. तुमचे पाय म्हणजे तुम्ही आहात का? नाही. त्या सगळे मिळून जे होतं हे तुमचं बाह्य रंग दिसतं, पण अंतरात्मा काय सांगतो? ह्या अंतरात्मा किंवा तुमचं एक मन सुद्धा एक इंद्रिय असं म्हणून जर आपण गृहीत धरलं तर मन असेल, बाह्य स्वरूपात दिसणारे शरीराचे अवयव असते, ह्या सगळ्याचं मिळून जर व्यक्ती निर्माण होत असेल तर तो संपूर्ण नाही आहे, लक्षात घ्या. तो एक विश्वाचा भाग आहे. अशा पद्धतीचं एक प्राचीन ज्ञान आपल्याला आपल्या प्राचीन धर्मग्रंथामधून मिळतं. मग याचा आत्ताच्या केसमध्ये रिलेव्हन्स काय, की यू आर नॉट युनिव्हर्स. तुम्ही म्हणजे विश्व नाही, तुम्ही विश्वाचा भाग आहे. यातून एक गोष्ट समजायला आपल्याला धडा मिळतो, बोध मिळतो, की यूज ऑफ अवेलेबल रिसोर्सेस इन इफेक्टिव्ह इफिशियंट मॅनर. तुम्ही जर सगळे शाश्वत विकास सस्टेनेबिलिटी ची कन्सेप्ट आपण त्यातून शिकू शकतो, की बाबा सगळं माझं नाही, यासाठी इतरही जणांचा यामध्ये वाटा आहे, ही भावना आपल्याला प्राचीन धर्मग्रंथातून शिकायला मिळते. दुसरं, मीच एक माझ्यामध्ये ईश्वरी अंश आहे, याच्यातून काय सांगतं की बाबा जर तुमच्यामध्ये काही ईश्वरीय अंश असेल तर तुमचं बिहेवियरल ऍस्पेक्ट कसं पाहिजे, आयडियल पाहिजे, न की इन अ डिस्ट्रक्टिंग मॅनर. कन्स्ट्रक्टिव्ह ऍक्टिव्हिटीज तुम्ही केल्या पाहिजेत किंवा काय. ओके. अशा पद्धतीच्या दोन इम्पॉर्टंट टीचिंग्स ज्या आपण इथं सुरुवातीला बघितल्या होत्या, की द इसेन्शियल इन्फिनिट्यूड अँड डिव्हिनिटी ऑफ ऑल सोर्स अँड द इसेन्शियल वननेस अँड सॉलिडिटी ऑफ युनिव्हर्स अँड ऑल लाईफ, ह्या दोन गोष्टींचा मूळ कोर अर्थ तो होऊन जातो. ओके. चला आता आपण पुढे जाऊया. इंडियन इथॉस एक्झॅक्ट मिनिंग काय आहे, तर इथॉस हा ग्रीक वर्ड आहे, म्हणजे कॅरेक्टर. द सेट ऑफ बिलीफ्स ऑफ अ कम्युनिटी ऑफ अ रिजन, एका ठराविक विशिष्ट प्रदेशातील समाजाचं धारणा, त्याला आपण इथॉस म्हणू शकतो. इंडियन इथॉस इज अ सेट ऑफ इंडियन बिलीफ्स दॅट गाईड्स द इंडिव्हिज्युअल. प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करणारे जे काही मार्गदर्शक तत्वे आहेत, कशाबद्दलचे, वागण्याबद्दलचे, आचरणाबद्दलचे, त्या सेटला म्हणतात, किंवा तसा वागण्या बोलण्याचं मार्गदर्शन करणाऱ्या मार्गदर्शक तत्वांचा समूह इंडियन इथॉस. ओके. मी तर वेगवेगळ्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. ऑक्सफर्ड ॲडव्हान्स लर्नर डिक्शनरी काय म्हणते, इथॉस आर moral ideas and attitudes that belong to a particular group or society. The characteristic spirit and beliefs of community or people which distinguishes one culture from other. According to the Merriam-Webster dictionary, ethos be defined as the distinguishing character, sentiment, moral nature or guiding beliefs of a person, ग्रुप ऑर इन्स्टिट्यूशन. त्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या डेफिनेशन जेव्हा तुम्हाला स्टडी मटेरियल मिळेल किंवा काय, त्यावेळेला या गोष्टी तुम्हाला अगदी चांगल्या अर्थाने क्लिअर होतील. फक्त आपण आज नेमकं या इथॉस म्हणजे काय ओव्हरव्ह्यू घेतो आहोत आपण. बरोबर. इंडियन इथॉस फीचर्स, त्याचं वैशिष्ट्य काय आहेत इंडियन इथॉसचे. डिव्हिनिटी ऑफ ह्युमन बिईंग. इंडियन इथॉस टोटली फोकस अपॉन एक्झिस्टिंग ऑफ ह्युमन बिईंग ॲज अ ट्रूथ. ओके. फिलिंग ऑफ इंडिव्हिज्युअल युनिकनेस, जसं म्हणलं होतं की प्रत्येक व्यक्ती हा स्वतंत्र आहे. व्यक्ती जितकी प्रकृती आपण म्हणतो की प्रत्येक व्यक्ती जसा स्वतंत्र आहे तसं प्रत्येकाची काहीतरी एक विशिष्ट कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, आणि तो प्रत्येक कॅरेक्टरिस्टिक किंवा प्रत्येक गुणधर्म हे त्याच्यासाठी युनिक आहे. बरोबर आहे. म्हणून काय म्हणलं की डिव्हिनिटी ऑफ ऑल सोल्स. डिव्हिनिटी म्हणजे दिव्यता. डिव्हिनिटी ऑफ ह्युमन बिईंग, मानव जातीची एक दिव्यता आहे, की बाबा तुम्हाला काहीतरी एक विशिष्ट गुण आहेत इतरांपेक्षा वेगळे, आणि ही तुमची खासियत आहे. हा पहिला वैशिष्ट्य इंडियन इथॉस. दुसरा आहे बॅलन्स ऑर इक्विलिब्रियम, इक्वॅनिमिटी. कशामध्ये, बॅलन्स बिटवीन डिझायर अँड डिझायरलेसनेस.
spiritual and secular values, subjective materialistic world. Reason behind that each and every aspect has its own two sides and maintain harmony. Both are essential in society. हे जर सोसायटी समाज नावाचा रथ जर चालायचा असेल तर त्यामध्ये असणारे दोन्ही चाक त्याची व्यवस्थितरित्या रन झाली पाहिजेत. तर ते व्यवस्थितरित्या रन होण्यासाठी हे घ्या. व्यवस्थितरित्या रन होण्यासाठी जशा काही चांगल्या गोष्टी घडत असतात तशा काही काही वाईट गोष्टी घडत असतात. मग त्या वाईट गोष्टी घडण्यामागचं काय आपला उद्देश असू शकतो. आपण काही घडवत नसतो पण ज्या घडत असतात किंवा काय त्यातून काय की बाबा काहीतरी टीचिंग घ्यायचं, आपण शिकायचं की अशा काहीतरी वाईट गोष्टी घडल्या की आपल्याला कळतं की बाबा नेमकं चुकतं कुठे, कुठं बरोबर आहे किंवा अशा पद्धतीने बॅलन्स, इक्विलिब्रियम. आता प्रत्येक व्यक्तीचा इंडिव्हिज्युअल विचार करा. प्राचीन भारतीय अध्यात्म किंवा प्राचीन भारतीय डिव्हिनिटी काय सांगते की टू सी ॲट इनसाइड यू, टू फील युअर सेल्फ फ्रॉम इनर साइड. म्हणजे तुमचं तुम्हाला तुम्ही अनुभवा. म्हणजे काय की तुम्ही स्वतःला ओळखा. कशा पद्धतीने आता बघा, जसं बॅलन्स और इक्विलिब्रियम म्हटलं, प्रत्येक व्यक्तीच्या सुद्धा मनात दोन विचार असतात. एक आपण संकल्प म्हणू शकतो, एकाला विकल्प म्हणू शकतो. एखादी गोष्ट करायला लागली किंवा काय तर त्याचा बरोबर सकारात्मक काही गोष्टी तुमच्या मनामध्ये तयार होतात. ऍट द सेम टाइम काही गोष्टी नकारात्मकता किंवा एक शंका सुद्धा मनात असते. जेव्हा ह्या चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी ह्या दोन्हींचं द्वंद्व पूर्ण होऊन शेवटपर्यंतची कन्सेप्ट राहते किंवा शेवटपर्यंत जसा पगडा भारी राहतो ती गोष्ट तुम्ही करता. उदाहरणार्थ तुम्हाला जायचं आहे शिवाजी विद्यापीठात भेट द्यायची. मग शिवाजी विद्यापीठात मी कसं जाऊ, बाय बस जाऊ की बाय बाईक जाऊ, अशा दोन शंका तुम्हाला येणार. विद्यापीठात जायचं म्हणतो पुन्हा दोन प्रश्न येणार, बाय बाईक बाय बस. बाय बाईक गेले की म्हणणार ठीक आहे रस्ता खराब आहे, अंतर जास्त आहे, ऍक्सिडेंटचा धोका आहे. दुसरं झालं बसची फ्रिक्वेन्सी कमी आहे, बसने जायला खूप वेळ लागणार. पण विद्यापीठात तर मला लवकर जायचं आहे. मग अशा केसमध्ये तुमचे एक ऑप्शन 1, ऑप्शन 2, एक संकल्प एक विकल्प, अशा पद्धतीचे कंटिन्यूचे विचार चालू असतात. त्यातून काय होतं की नाही विद्यापीठात आज दुपारी 2 वाजेपर्यंतच जमायला सांगितले तर मी बसने तर जाऊ शकत नाही, मला बाईक शिवाय पर्यायच नाही. शेवटी तुमचा कुठलाही पर्याय शेवटपर्यंत तग धरून राहिला बाईकने जाण्याचा. अशा पद्धतीचे विचार विकल्प संकल्प किंवा अशा पद्धतीचे जे टू साइड ऑफ कॉइन्स आपण म्हणू शकतो ह्या रिक्वायर्ड आहेत किंवा नेसेसरी आहे टू मेंटेन द हार्मोनी. सिमिलरली इन सोसायटी, बरोबर, balance or equilibrium. That's why if you observed in our society, there are few good things, also there are some evil things also. Both are there in equilibrium. Okay. Likewise, balance of personal and work life. जर तुम्ही काम करत असता आणि तुमचं जे वैयक्तिक आहे अशा दोन्ही आयुष्यांमध्ये एक बॅलन्स कसा निर्माण करायचा किंवा काय याच्याबद्दलचं ज्ञान किंवा याच्याबद्दलच्या ज्या काही फीचर्स किंवा याच्याबद्दलचे कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला इंडियन इथॉस मधून पाहायला मिळतात. कॉस्मिक और प्युअर कन्साइसनेस, नो युअर सेल्फ. मी तर मगाशी म्हणल्याप्रमाणे स्वतःला जाणून घेतलं पाहिजे. बरोबर आहे. तुम्ही एक जर डिवाइन एलिमेंट ऑफ दिस युनिव्हर्स असाल तर यू ऑल आर द स्पेशल. आपण ऐकलं असेल तुम्ही कधी किंवा काय की प्रत्येक व्यक्ती खूप स्पेशल असतो, प्रत्येक व्यक्ती युनिक असतो. बरोबर. याच्यातून काय आपल्याला घ्यायचं आहे की आपल्याला सेल्फ कॉन्फिडन्स घ्यायचा आहे. माझ्याकडे इतरांपेक्षा काही चांगल्या क्वालिटीज आहेत तर त्यानं स्वतःचं डिमोटिवेशन न करून घेता त्याचा इन्स्पिरेशन म्हणून कसा वापर करता येईल आणि त्या क्षेत्रामध्ये पुढे कसं जाता येईल आणि हाच एक प्युअर कन्सेप्ट आहे आणि हाच एक प्युअर उद्देश आहे की एन्शंट स्क्रिप्चर्स मधून शिकायचा आजच्या मॅनेजमेंट इराकरता. इम्पॉर्टन्स टू कॅरेक्टर, एक व्यक्ती म्हणून तुम्ही कसे आहात किंवा काय तुमचे पर्सनॅलिटी ट्रेट्स किंवा पर्सनॅलिटी. कॅरेक्टर और आपण म्हणू शकतो पर्सनॅलिटी. पर्सनॅलिटी म्हणजे काय, हाऊ ही लुक्स, हाऊ ही ऑर शी विअर अ क्लॉथ. दीज आर नॉट द पर्सनॅलिटी ट्रेट्स, दीज आर नॉट कॅरेक्टरिस्टिक्स इंडिकेटिंग द पर्सनॅलिटी. पर्सनॅलिटीचं एक
माध्यम असू शकतं की बाबा पर्सनॅलिटी एखाद्याची कशी आहे किंवा काय, पण पर्सनॅलिटीचा तुम्ही अगदी खोलात विचार करायला गेला तर पर्सनॅलिटी ठरवणारे 7 ते 8 कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. त्या 7 ते 8 कॅरेक्टरिस्टिक्स मधले लेक्चरचा 7 ते 8 कॅरेक्टरिस्टिक मधला तो अपिअरन्स किंवा काय ड्रेसिंग सेन्स हा असू शकतो, पण सगळ्यात महत्वाचं तुमचे आचार विचार, तुमचे बिहेवियरल ऍस्पेक्ट जे आपण म्हणतो, तुमचं थिंकिंग प्रोसेस, डिसिजन टेकिंग ॲबिलिटी. ओके, ह्या गोष्टीतून एक आपले कॅरेक्टर बनत असते, ह्या गोष्टीतून आपली पर्सनॅलिटी बनत असते. त्याच्यावरती तुम्ही फोकस करा असं आपल्याला इंडियन कल्चर शिकवतं. होल मॅन अप्रोच. Indian ethos based on Indian scriptures like Shrutis of Gita, Upanishad and Smritis of Puranas काय सांगतात आपल्याला की होल मॅन अप्रोच करा. कशासाठी? नॉलेज ऑफ क्रिएशन, कॉस्मिक थिंग्स अँड इंटरनल रिलेशन बिटवीन स्पिरिच्युअल अँड मटेरियलिस्टिक लाईफ. एखादी सृजनात्मक किंवा एखादी नवीन गोष्ट जर करायची असेल तर त्यासाठी आवश्यक असणारे क्रिएटिव्हिटी किंवा सृजनशीलता याकरिता तुमच्याकडे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सफिशियंट आहेत की नाहीत, असतील तर तुम्ही त्या कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करणार, नसतील तर तुम्ही इतरांची कशी मदत घेणार. बरोबर, अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याकरिता होल मॅन अप्रोच, ज्याकरिता काही केसमध्ये स्पिरिच्युअल आणि काही मध्ये मटेरियलिस्टिक लाईफ, या दोन्ही मध्ये आपल्याला वेल बॅलन्स साधता येईल किंवा काय. मग स्पिरिच्युअल म्हणजे काय की बाबा आध्यात्मिक एक लाईफ, आणि मटेरियलिस्टिक म्हणजे हे जे प्रत्यक्ष नाशवंत किंवा ह्याचं जग म्हणलं जातं आपण, काय म्हणतो आपण त्याला, मटेरियल लाईफ म्हणजे भौतिक भौतिक जग, आणि पारलौकिक जग किंवा अभौतिक अशा पद्धतीचं जे जीवन आहे, अशा मध्ये माणसानं समन्वय कसा साधला पाहिजे टू मेक हिज ऑर हर फ्युचर ब्राईट, टू मेक हिज ऑर हर फ्युचर पीसफुल. त्यासाठी ज्या गोष्टी आहेत, पुढचा वर्क इज वर्कशिप. कामालाच तुम्ही जर देव म्हणलं तर किती गोष्टी सोप्या होतील बघा. आजकाल जिकडे तिकडे काम चुकारपणा असेल किंवा कामाप्रती एक भ्रष्टाचार एक कन्सेप्ट घेतली, करप्शन. इट इज वन ऑफ द टाइप ऑफ करप्शन. म्हणजे फक्त टेकिंग ब्राईब किंवा लाच घेणे, लाच देणे हाच फक्त करप्शनचा एक भाग नाहीये. जे तुम्हाला आखून किंवा नेमून दिलेलं काम आहे ते जर व्यवस्थित न करणे हा सुद्धा भ्रष्टाचारच आहे ना. भ्रष्ट आचार, जो आचार भ्रष्ट आहे, चुकीचा आहे, नियमाला धरून नाही, तो आचार भ्रष्टाचार. त्यामुळे जर तुम्ही काम करत नसाल तर तुम्ही भ्रष्टाचार करत आहे असं जर आपण 2 मिनिटं गृहीत धरायचं म्हटलं तर आपल्याला एन्शियंट स्क्रिप्चर आपल्याला काय ज्ञान देते की वर्क इज वर्कशिप. जे तुम्ही काम करता तीच तुमची पूजा आहे. पूजा करताना तुम्ही लबाडी करून चालेल का? नाही चालत. म्हणजेच काय की तुम्ही तुमची प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. यातून आपल्याला काय शिकायचं आजच्या कॉन्टेक्स्ट मध्ये की टू डू युअर वर्क ऑनेस्टली. बरोबर आहे. या ठिकाणी उदाहरण दिलंय बघा की वर्क इज वर्कशिप इज अ गायडिंग प्रिन्सिपल. कोणी दिलं होतं की महात्मा बसवेश्वर इन 12th सेंचुरी, इसवी सन 1140 आसपास ते 1190 किंवा काय म्हणून म्हणलेलं येतं की 12व्या शतकात म्हणजे 1101 पासून 1200 या वर्षाच्या या कालखंडामध्ये महात्मा बसवेश्वर जे समाजोद्धारक होऊन गेले त्यांनी वर्क इज वर्कशिप वरती जास्त भर देऊन की ज्या काळामध्ये जाती आधारित कामा आधारित या समाजाची रचना होती त्यावेळेला सगळ्यांना फक्त तुमचं कर्मच तुमची पूजा आहे, एका तत्वाखाली एकाच छताखाली सर्वांनी आणलं. आणि त्यांना आपण काय म्हणतो की जे आता संसदीय पद्धत आहे, संसदीय कार्यपद्धती किंवा काय, त्याचे जनक त्याला म्हणतो की त्यांनी अनुभव मंटपाच्या माध्यमातून सगळ्या जातीपातीच्या लोकांना एकत्र आणलं. कशासाठी? फक्त आणि फक्त वर्क इज वर्कशिप या तत्वाखाली. काम हीच पूजा असेल तर आपण सगळे एक आहे, आणि परमेश्वर जर एक असेल तर त्याची पूजा करणारे आपण त्याची सगळी लेकरच आहोत. अशा उदात्त हेतूंनी 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी हा विचार मांडला की वर्क इज वर्कशिप. बघा, या गोष्टी जर आपण आज करायच्या म्हणल्या तर सतत आपल्याला बिझनेसमध्ये ऑडिट किंवा परफॉर्मन्स अप्रायझलची आवश्यकता राहणार नाही. जर प्रत्येकानं जर त्या जबाबदारीने त्या रिस्पॉन्सिबिलिटीने काम केलं तर लक्षात घ्या, ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह होण्यास अजिबात वेळ लागणार नाही. नुसते अचीव्ह होणार नाही तर मोस्ट इफेक्टिव्ह अँड इफिशियंट मॅनरने ते अचीव्ह होऊन जाते. ड्युटी अँड रिस्पॉन्सिबिलिटी याचा प्रत्येकाला अवेअरनेस असणे, नॉलेज,
नॉलेज ऑफ क्रिएशन म्हणजे जे तयार करायचं त्याचं नॉलेज आणि ज्यानं तयार केलंय त्याचं नॉलेज, या दोन्हीचं नॉलेज अत्यंत महत्वाचं आहे. एक्सलन्स ॲट वर्क, जे तुम्ही काम करताय ते अगदी एक्सलंट पद्धतीने काम केलं पाहिजे. म्हणजे समजा एक काम तुम्हाला काहीतरी दिलेलं आहे, समजा काय दिलेलं आहे की बाबा एक मातीची मूर्ती तयार करायची, तर तुमच्या क्वालिटीचा विचार करता किंवा तुमच्यामध्ये असणाऱ्या गुणधर्मांचा विचार करता किंवा तुमच्याकडे असणारे जे काही इनर ॲबिलिटीज ऑफ मेकिंग दी क्ले मॉडेल ऑफ सर्टन थिंग, कशाची तर जी मातीची मूर्ती करायची तुम्हाला त्याच्याचे आवश्यक गुण आहेत तुमच्याकडे, त्याचा पुरेपूर वापर करून, म्हणजे न की हातचा राखून, पुरेपूर वापर करून जर तुम्ही इम्प्लिमेंट केलं किंवा तशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी केली, तर ते केलेलं काम आपण काय म्हणतो की एक्सलन्स ऑफ वर्क म्हणतो, की जे तुमच्याकडे असणारे सगळे कौशल्य ओतून तुम्ही जेव्हा एखादं काम करता तेव्हा ती सुद्धा एक योग आहे, ते सुद्धा एक ईश्वराची भक्ती आहे असं सुद्धा म्हटलं जातं. त्यासाठी एक हे आहे, काय म्हणतात त्याला, योग कर्मसु कौशल्यम, त्याचा पुढे उल्लेख येणार आहे. ते एक सुभाषित आहे की कौशल्यपूर्ण काम केलेलं कोणतीही गोष्ट हा योगच आहे. अशा पद्धतीने एक्सलन्स ॲट वर्क अकॉर्डिंग टू द इंडियन इथॉस, टोटल क्वालिटी मॅनेजमेंट कॅन बी अश्युर्ड थ्रू एक्सलन्स ऑफ वर्क, थ्रू सेल्फ मोटिवेशन अँड ऑल अदर aspects. क्वालिटी बी अश्युअर्ड. ओके, नेक्स्ट मुद्दा काय सांगितलं, वसुधैव कुटुंबकम. तुमच्यापैकी कितीतरी जणांनी हा शब्द ऐकला असेल, वसुधैव कुटुंबकम, किंवा मध्यंतरी एक सेंट्रल गव्हर्नमेंटची मुवमेंट होती वसुधैव कुटुंबकम, किंवा म्हणजे काय की हे विश्व माझं कुटुंब आहे. पण मला सांगा, जर तुमचं कुटुंब हे विश्व म्हणजे जर तुमचं कुटुंब असेल तर तुमच्या कुटुंबामध्ये भांडणं होतील का, किंवा भांडणं करायची का, नाही केली पाहिजे. म्हणजेच काय, एक व्यापक विचार, एक व्यापक दृष्टिकोन आपल्याला आपलं प्राचीन संस्कृती दाखवते. जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये काम करत असता तेव्हा तुम्ही तुमचं टेबलचं काम किंवा तुम्हाला दिलेला असाइन केलेलं जॉब हेच फक्त काम नाही, एक ऑर्गनायझेशन ऍज अ होल, यू आर वर्किंग देअर ऍज अ फॅमिली. ही भावना कुठून आली, त्या वसुधैव कुटुंबकम मधून. ओके, एपीजे अब्दुल कलाम काय म्हणतात बघा, की व्हेअर देर इज अ virtuousness in heart, there is a beauty in the character. When there is a beauty in character, there is harmony in home. When there is harmony in home, there is order in nation. And when there is order in nation, there is a peace in the world. म्हणजे बघा, की तुमच्या मध्ये असणारी धार्मिकता किंवा तुमच्यामध्ये असणारं चांगलं आचरण हे जगामध्ये शांती प्रस्थापित करण्यासाठी बाध्य होऊ शकतं, कारणीभूत होऊ शकतं. The speech given by our beloved former president of India, Dr. APJ Abdul Kalam, on the peace in the whole world, यावरती बोलताना डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी हे विचार मांडलेले होते. ही गोष्ट सफिशियंट आहे की आपल्याला इथॉस किती इम्पॉर्टंट आहे, to change your region, to change your nation, to change your whole world through constructive manner and achieve the peace, शांती मिळवण्यासाठी. या इथॉसची गरज काय आहे बरं, हॉलिस्टिक युनिव्हर्स मेंटेन करण्यासाठी. इल्युसिडेट मोटिवेशन म्हणजे काय, हॉलिस्टिक युनिव्हर्स मेंटेन करण्यासाठी म्हणजे काय, this word is modern science, and modern science has accepted that holistic universe, all minds of human beings are found in this universe are interconnected at a far deeper level. This basic unity of life cannot be broken. Love, sacrifice therefore emerges as the only means for meaningful living. म्हणजे ह्या विश्वास एकत्रीकरण किंवा विश्व म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही, हे सगळं एकच गोष्ट आहे आणि एकमेकांशी इंटर रिलेटेड आहेत. ह्या गोष्टीचा सतत जाणीव ठेवणे किंवा ह्या गोष्टीप्रमाणे समग्र विश्व एकच आहे किंवा काय, अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही माहिती घ्याल किंवा वागाल त्या पद्धतीनं तुमच्यामध्ये डायव्हर्सिटीचा किंवा डिस्क्रिमिनेशनचा भाग असणारच नाही. दिस हेल्प्स इन लिव्हिंग लाईफ टू फुलेस्ट, एन्जॉयिंग द वंडर्स ऑफ लिव्हिंग इन प्रेझेन्स ऑफ नेचर. व्हेन यू लिव्ह इन युअर होल लाईफ, the way of life
way of living you are going to adopt, or way of thinking you are adopting. If you consider the active presence of nature in your life, then you will get idea about how to behave in a society, how to behave in a universe, how to behave as that of a nature. ओके, म्हणून काय बोलतो, निसर्ग हा सर्वात मोठा गुरु आहे. निसर्गातून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात किंवा अशा पद्धतीने. इल्युसिडेट मोटिवेशन म्हणजे काय, की प्रेरणा कशाबद्दलची. द कन्सेप्ट ऑफ मोटिवेशन. The concept of motivation can be explained holistically by Indian ethos as compared to any other. म्हणजे इतर कुठल्याही संकल्पनेपेक्षा भारतीय जी इथॉस आहे, भारतीय प्राचीन संस्कृतीमधून शिकण्यासारख्या गोष्टी, प्रेरणा कशी घ्यायची किंवा काय, यातून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आपण याला मिळू शकतात. ज्यामध्ये काय म्हणलेलं आहे, की आत्मशक्तीला मोटिवेशन असं नाव दिलं. आत्मशक्ती. वेदांता ब्रिंग्स इन्फायनाइट एक्सपान्शन ऑफ माइंड, ब्रेक डाऊन द बॅरियर्स, ब्रिंग आउट द गुड. हिअर मिनिंग इज गुड क्वालिटीज अँड कॅरेक्टर. कशासाठी मोटिवेशन पाहिजे आपल्याला, की स्वतःमध्ये गुड क्वालिटी किंवा स्वतःच एक गुड कॅरेक्टर डेव्हलप करण्यासाठी मोटिवेशन. ओके, the motivation to be internal, not to be external. Such type of motivation should be internal. It is regenerated from your inner side. कारण का, बाहेरून मोटिवेट केलेल्या गोष्टी ह्या इम्पॅक्ट असू शकतात, तेवढ्यापुरता तुम्हाला प्रभाव दाखवू शकतो. जर तुम्ही इनर आतून खरंच प्रेरित झाला असाल, आतून खरंच मोटिवेट झाला असाल, तर तो असतो इफेक्ट हा लॉंग टर्म असतो, तो कायमस्वरूपी तुमच्यामध्ये बदल घडवू शकतो. इलिसिडेट मोटिवेशन. वेलफेअर, कल्याण. काय सांगतो, की आत्मोन्मोक्षार्थ जगत हितायाचे, म्हणजे स्वतःचंही कल्याण करा, इतरांचंही कल्याण करा. म्हणजे सर्व युअर पोटेन्शियल इंटरेस्ट बट डू नॉट फॉरगेट अदर्स. बरोबर. थोडक्यात काय, की समजा तुम्हाला गाणं म्हणायचा छंद आहे, किंवा तुमचा एक गाणं म्हणायला तुम्हाला फार आवडतं. ठीक आहे, तुम्ही गाणे म्हणा, त्यातून तुम्हाला आनंद मिळतो. गाण्यात तुम्ही काहीतरी बाबा भविष्यामध्ये करिअर सुद्धा करू शकता. पण त्या गाण्यामुळे जेव्हा तुम्ही तो गाणं म्हणत असता, किंवा खरंच आपल्यामुळे इतरांना काही त्रास होत नाही ना, किंवा आपल्या या गाण्याच्या या काय म्हणतो आपण गुणधर्मामुळे किंवा काय इतर कुठले व्यक्ती दुःखी होत नाहीत ना, हा सुद्धा जेव्हा विचार करायची सवय तुम्हाला येते, त्याच वेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं स्वतःचाही उद्धार प्लस दुसऱ्याचंही हित करता, असं आपलं प्राचीन संस्कृती सांगते. म्हणून इथं काय म्हणाले, एक संस्कृत सुभाषित, आत्मनोमोक्षार्थ जगत हितायच. म्हणजे आत्मनोमोक्षार्थ म्हणजे काय, की तुम्ही तुमच्या स्वतःची इंटरेस्ट ही फॉलो करा, नो प्रॉब्लेम, बट डू नॉट फॉरगेट अदर्स. ऍट द सेम टाइम डोंट फॉरगेट अदर्स. म्हणजेच काय, आपल्याला आपलं प्राचीन संस्कृती दाखवते, इतरांचंही बाबा हित विचारात घेतलं पाहिजे, न की फक्त स्वार्थ. युनिक वर्क कल्चर, कर्म अँड धर्म, ह्या अशा गोष्टी तुम्हाला बऱ्याचदा कानावर पडल्या असतील, तुम्ही ऐकत असाल, रोजच्या वापरात शब्द वापरतही असाल. कर्म म्हणजे काय, इज कन्सिडर्ड ॲज अ ड्युटी और साधना. देर इज नो डिफरन्स बिटवीन कर्म अँड धर्म. जेव्हा तुम्ही एखादं काम स्वीकारता, ते काम पूर्ण करणे हेच तुमचं धर्म होऊन जातो. धर्म म्हणजे लक्षात ठेवा, धर्म म्हणजे कुठलीही जात पाप असं नाही. धर्माची व्याख्या फार व्यापक सांगितलेली आहे. आजकाल आपण लोक संकुचित वृत्तीने या व्यापक दृष्टिकोनाकडे बघत आहोत. धर्माची व्याख्या काय सांगितलेली आहे, की वे ऑफ लिव्हिंग द लाईफ, वे ऑफ और मेथड ऑफ लिव्हिंग, जगण्याची पद्धती जी आहे तो धर्म आहे. द टर्म धर्म डज नॉट इंडिकेट एनी पर्टिक्युलर रिलिजन, कास्ट और क्रीड. धर्म नावाचं संकल्पना कुठलीही जात, धर्म, पंथ दाखवत नाही. कारण धर्म दाखवतं म्हणजे जे तुमचं लाईफस्टाईल आहे. धर्म म्हणजे तुमचे जे कर्म आहे ते करण्याची ॲबिलिटी किंवा ते करण्याची प्रोसेस म्हणजे धर्म दाखवतात. ओके, म्हणून धर्म इज ड्युटी टू बी परफॉर्म इन गिव्हन सिच्युएशन. दिलेल्या परिस्थितीमध्ये जे तुम्हाला कर्म अलॉट केलेलं आहे ते करणं, ते कर्तव्य बजावणं म्हणजेच ते तुमचं धर्म आहे. लक्षात आलं? धर्म इज पॉसिबल तर कर्म ओनली. जर तुम्ही कर्मच केलं नाही तर धर्म कसा साध्य होणार. अशा पद्धतीनं युनिक कल्चर आपलं इंडियन इथॉसच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतं. युनिक वर्क कल्चर.
इव्हननेस ऑफ माइंड, गोल कॉन्ग्रुअन्स. हे कशासाठी लक्षात घ्या, आपण काय म्हणलं होतं की वी ऑल आर द एंटिटी ऑफ अ गॉड. आम्ही आमच्या सगळ्यामध्ये एक परमेश्वराचा अंश आहे. ह्याचा अर्थ तुम्ही एका तत्वाने बांधलेले आहात. असं जर असेल तर तुमची विचारसरणी सुद्धा एकसारखी पाहिजे, तुमचे ध्येय धोरण सुद्धा एकसारखे पाहिजेत. यातून काय दिसतं आपल्या मॉडर्न मॅनेजमेंटमध्ये, की जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये काम करता तेव्हा सगळे एम्प्लॉई जरी वेगवेगळे असले, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असले, तर सर्वांचं मोटिव्ह, सर्वांचं ऑब्जेक्टिव्ह एकच असलं पाहिजे, की जे ऑर्गनायझेशनचं ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करणं. त्यालाच गोल कॉन्ग्रुअन्स म्हणतात, की जे प्राचीन भारतीय तत्वज्ञान आपल्याला त्याबद्दलचं ज्ञान द्यायचा प्रयत्न करतं. आत्मउद्धार, सेल्फ डेव्हलपमेंट. सेल्फ डेव्हलपमेंट मध्ये आजकाल भरपूर क्लासेस असतात, शॉर्ट टर्म कोर्सेस असतात, ऑनलाईनही काही काही जण लोक करत असतात. सेल्फ डेव्हलपमेंट करण्याची संकल्पना ही पुराणापासून कशी आलेली आहे. इंटिग्रेटेड ह्युमन पर्सनॅलिटी ऑफ सेल्फ डेव्हलप्ड मॅनेजर कॅन अश्युअर बेस्ट अँड कॉम्पिटंट मॅनेजमेंट ऑफ एनी ऑर्गनायझेशन. जो स्वतः वेगवेगळ्या गोष्टी आत्मसात करून स्वतःला त्या लायक बनवलेला व्यक्ती, जो आपण आजच्या घडीला मॅनेजर म्हणतो. यू आर बडिंग मॅनेजर्स. तुम्ही 1 वर्षानंतर मॅनेजर्स होणार आहात. तुम्हाला काय, सेकंड सेमिस्टरला तुम्ही सगळे विषय शिकलेला आहात. कुठले, ह्युमन रिसोर्स पण शिकलेला आहात, फायनान्स सुद्धा शिकलेला आहात, मार्केटिंग शिकलेला आहात. हे शिकवण्याचा मागचा उद्देश काय, आत्मउद्धार. या केसमध्ये म्हणजे सेल्फ डेव्हलपमेंट. मी फक्त बाबा एच आर मॅनेजर आहे, मला फक्त एच आरचं सांगा, बाकी काही माहित नाही. अरे पण जरी तो एच आर मॅनेजर असतील तर तो एच आरचे पगार, एच आर किंवा ह्युमन रिसोर्सचा पगार कसा होणार, त्यासाठी तुम्हाला ऑर्गनायझेशनची फायनान्शियल सिस्टीम सुद्धा माहित पाहिजे. चांगले जर ह्युमन रिसोर्स तुम्हाला मिळवायचे असतील तर बाजारामध्ये तुम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशनचं ब्रँडिंग केलं पाहिजे. त्याशिवाय चांगलं टॅलेंट तुमच्याकडे आकर्षित होणार नाही. त्यामुळे मार्केटिंगचं नॉलेज तुम्हाला पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी कशासाठी करतोय आपण, तर एखादा प्रोडक्ट डेव्हलप करायचं तर त्यासाठी प्रोडक्शन मॅनेजमेंट किंवा ऑपरेशनचं नॉलेज पाहिजे. थोडक्यात सांगायचं काय, की सेल्फ डेव्हलपमेंट होत असताना या सगळ्या नॉलेजचे जर तुम्ही, हे सगळं नॉलेज जर तुम्ही आत्मसात केलं तर आत्मउद्धार म्हणजे सेल्फ डेव्हलपमेंट व्हायला वेळ लागत नाही. अशा पद्धतीनं ऑल परवेसिव्हनेस इन एज्युकेशन, ज्ञानाधिष्ठित जो समाज पूर्वी असायचा वैदिक काळामध्ये, प्राचीन भारतामध्ये, त्यामध्ये 14 प्रकारच्या विद्या आणि 64 प्रकारच्या कला शिकवल्या जायच्या. आणि तो प्रत्येक विद्यार्थी गुरुकुल पद्धतीमध्ये जाऊन, गुरूंच्या आश्रमामध्ये जाऊन अशा पद्धतीनं शिकायचा, अशा आपल्याला दाखले मिळतात. यातून काय होतं, की प्रत्येक विद्यार्थी हा प्रत्येक कौशल्य शिकायचा, पण तो ज्यामध्ये त्याला जास्त गती आहे, ज्यामध्ये त्याला जास्त आजच्या काळामध्ये आपण म्हणतो तो इंटरेस्ट आहे, त्यामध्ये तो त्याचं पुढचं जीवन व्यतीत करायचं. बरोबर. आणि आता सुदैवाने आपले जे काही नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे, त्याचा कोर उद्देश सुद्धा तोच आहे, की विद्यार्थ्यांना जे शिकायचं आहे त्याला शिकू द्यायचं. आधी कसं, की बाबा हे एक स्ट्रीम तुम्ही निवडली तर त्या स्ट्रीमच्या बाहेरचं नॉलेज तुम्हाला नाही मिळायचं, ती मर्यादा होती. पण ती मर्यादा या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून कमी करण्याचा प्रयत्न केलेला, विद्यार्थीधिष्ठित, गरजाधिष्ठित किंवा विद्यार्थ्यांच्या इंटरेस्ट किंवा त्याच्या आवडीनिवडीनुसार त्याला शिक्षण घेण्याची मुभा, या माध्यमातून असे काही काही बदल आजकाल घडत असतील आपल्याला दिसून येते. त्याचं मूळ आहे आत्मउद्धार म्हणजे सेल्फ डेव्हलपमेंट. प्रोव्हाइड्स कॉन्सन्ट्रेशन. वेदांत प्रोव्हाइड्स द वेज अँड मीन्स ऑफ कंट्रोलिंग द माइंड अँड वेल डायरेक्टिंग ऑफ इट. मनाचं तुम्हाला मन एकाग्र करायचं असेल, मानसिक ताणतणावाची जर निपटारा करायचा असेल तर त्याचे उत्तर किंवा त्याचे बाबतची कार्यशैली ही वेदांतात जशी सांगितली तशा पद्धतीने ठेवली तर निश्चितच मनावरचा निग्रह, कंट्रोलिंग ऑफ माइंड अँड वेल डायरेक्टिंग ऑफ माइंड, मनावर नियंत्रण ठेवणे, मनावर ताबा ठेवणे आणि मनाचे योग्य नियमन करणे, या गोष्टी आपल्याला इंडियन इथॉस मधून शिकायला मिळतं. एस्टॅब्लिशेस मॉरल व्हॅल्यू सिस्टीम. मॉरल व्हॅल्यू कशाच्या बाबतीत, मेनी ऑफ द प्रेझेंट कॅलॅमिटीज आर द रिझल्ट ऑफ डिक्लाइन इन अवर व्हॅल्यू सिस्टीम अँड लॉस ऑफ कॅरेक्टर ड्यू टू अज्ञान. अज्ञानामुळं आपलं अनअवेअरनेस अबाउट व्हॉट इज इम्पॉर्टंट, व्हॉट इज नॉट, ह्यात आपण चुकतो. कारण आपण विचार करत नाही आजकाल काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. अंधानुकरण करतो आणि एखाद्या मेंढरांच्या कळपासारखं माग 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 पळत जात असतो. पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. स्वतः काही विचार करणे, विचाराची स्वतःची यंत्रणा विकसित करणे, आणि त्यातून जे तयार होतं ते मॉरल व्हॅल्यू सिस्टीम स्वतःसाठीच एस्टॅब्लिश करण्याबाबतचं ज्ञान आपल्याला इंडियन इथॉसच्या माध्यमातून मिळतं. आता याची हिस्ट्री काय इंडियन इथॉसची,
इंडियन इथॉस रिच हेरिटेज प्रोव्हाइड सोल्युशन थ्रू स्क्रिप्चरल विजडम. जे प्राचीन धर्मग्रंथाच्या माध्यमातून मिळालेलं हे ज्ञान आहे की जे हजारो वर्षांपासून एक भारताला मिळालेला दैदिप्यमान इतिहास आहे त्याचं प्रतीक आहे की आपल्या प्राचीन धर्मग्रंथ की ज्यातून मिळणारे वेगवेगळे सोल्युशन्स, वेगवेगळ्या शहाणपणाच्या गोष्टी म्हणा किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी या इंडियन इथॉस मधून शिकता येऊ शकतात, मिळू शकतात. द नॉलेज विच इज डिराइव्ड अँड डिझायर्ड इफेक्टिव्ह सोल्युशन फ्रॉम रिच अँड ह्यूज इंडियन सिस्टीम. म्हणजे आपण काय म्हणतो, पहिला आपण ऑब्जेक्टिव्ह बघितलं होतं की आजच्या काळात जर आपल्याला सोल्युशन पाहिजे असेल तर ते सोल्युशन मिळवण्यासाठी जे ज्ञान आहे ते ज्ञान ज्या प्राचीन भारतीय सिस्टीम मधून किंवा प्राचीन भारतीय संस्कृतीच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतं त्याला जनरली आपण काय म्हणतो की इंडियन इथॉस इन मॅनेजमेंट, IEM असं म्हटलं जाते. की आत्ताच्या समस्यांना, आत्ताच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांसाठी मिळणारं सोल्युशन कशामधून, प्राचीन भारतीय संस्कृतीमधून मिळणारं सोल्युशन त्याला जनरली म्हणतात इंडियन इथॉस इन मॅनेजमेंट. होल मॅन अप्रोच, जसं आपण आधी अभ्यासलं होतं की मॅन इज नॉट इंडिव्हिज्युअल एंटिटी, इट इज अ होल मॅन अप्रोच, इट इज वन ऑफ द पार्ट ऑफ युनिव्हर्स, नॉट ही इज अ युनिव्हर्स. ओके, यामध्ये काय म्हणा, आत्मनमोक्षार्थ जगत हितायच, ऑल द वर्क इज अन ऑपॉर्च्युनिटी फॉर डुईंग वेल थिंग्स फॉर द वर्ल्ड अलॉंग विथ गेनिंग मटेरियल स्पिरिच्युअलिटी इन अवर लाईफ. म्हणजे मटेरियल अँड स्पिरिच्युअलिटी, आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्ही ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागणार किंवा संधीचं सोनं करतो असं आपण म्हणलं जातं, त्यातून आत्मनमोक्षात म्हणजे स्वतःचाही उद्धार कराय, ऍट द सेम टाइम जगाचा सुद्धा कल्याणाचा विचार करणं. अर्चेत जाणा म्हणजे काय की वर्शिप पीपल नॉट ओनली विथ मटेरियल थिंग्स कन्सिडरिंग देअर आउटसाइड फिजिकल अपीयरन्स बट ऑल्सो शोइंग रिस्पेक्ट देअर इंटरनल डिव्हिनिटी within as the faith that the supreme power is established within all as Atma. त्यातून काय सांगितलं जातं आपल्याला की आपण व्यक्तिपूजक जर समजा म्हणलं प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये, तर ती व्यक्ती ह्या बाह्य रूपाला फक्त आपण नाही पूजलं जात, त्यासाठी आपण त्याचे गुणधर्म बघतो, त्याने केलेल्या चांगल्या कर्मांना आपण पूजत असतो, न की फक्त बाहेरच्या त्याच्या शरीराला पूजत असतो. किंवा यातून काय सांगत असतं की अर्चित दाना मनेभ्याम, जे त्याचं आत्म किंवा मानसिक स्तरावरचं जे त्याचं महत्व आहे किंवा आदिमत्ता आहे, त्यातून काय दिसून येतो गोष्ट आपल्याला की व्यक्ती हा फक्त बाह्य रूपातून पूजला जातो किंवा असं नाही. ते व्यक्तीचे गुण, व्यक्तीचे संस्कार, व्यक्तीने केलेलं कार्य, त्या बेसिसवरती त्याची पूजा इन द सेन्स नॉट आपले काय म्हणतो आपण त्याला की फक्त पूजा म्हणजे त्याला फक्त आपण मंदिरात नेतो किंवा हे करतो अशा पद्धतीचा अर्थ तिथं अपेक्षित नाहीये. पूजा इन द सेन्स फॉलोइंग, त्याचे बिहेवियरल ऍस्पेक्ट्स आपण काय करतो, फॉलो करतो. आजकाल तुम्हाला माहित असेल की याचे फॉलोअर्स आहेत, त्याचे फॉलोअर्स आहेत. फॉलोअर म्हणजे काय की तो कसा हे स्टाईल करतो किंवा काय त्याची स्टाईल किंवा त्याचा ड्रेसिंग याबद्दल ना फॉलोअर असं आपण असलं नाही पाहिजे. यू आर बिईंग मॅनेजर, यू आर बडिंग मॅनेजर्स. तुम्ही कोणाचे फॉलोअर असले पाहिजे, तुम्ही विचारांचे फॉलोअर असला पाहिजे, तुम्ही चांगल्या गोष्टींचे फॉलोअर असला पाहिजेत, तुम्ही चांगल्या ऍक्टिव्हिटीचे फॉलोअर असला पाहिजेत. ओके, तेच आपल्याला अर्चत दानमनाभ्यामच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं. आत्मना विद्यंते मिरियम विद्या विद्यंते मृतम, म्हणजे काय, स्ट्रेंथ अँड इन्स्पिरेशन फॉर एक्सेलिंग इन वर्क comes from the divine God within and through prayer, spiritual reading and unselfish work by the soul, that is inner power, one may obtain the desired strength. म्हणजे काय, ही आत्मशक्ती, तुम्ही स्वतःला जर जाणलं, तुमच्याकडची असणारी आत्मशक्ती, त्याला जर योग्य वळण दिलं, योग्य अभ्यास करून त्याचं पुन्हा जागृत केलं त्याला, तर त्या पद्धतीनं तुमचं एक मनाची अशी स्टेज निर्माण होते की त्या माध्यमातून तुमच्याकडे इतका आत्मविश्वास येऊन जातो की तुम्ही कोणतंही काम करायला सजग असता, उद्युक्त असता, तत्पर असता. यातून हा सांगण्याचा प्रयत्न आपल्याला प्राचीन भारतीय संस्कृती करत असते. योग कर्मसु कौशल्य, मगाशी सांगितल्याप्रमाणे तसे समत्व योग उच्चते, कोणतंही काम कौशल्य पूर्ण केलं तर तो सुद्धा एक योगच आहे, म्हणजे ती सुद्धा एक पूजाच आहे. यादृशी भावना यस्य सिद्धित भवती तादृशी,
म्हणजे तुम्ही दुसऱ्यांबद्दल स्वतः जशी भावना ठेवाल तसंच तुम्हाला जग दिसतं. यातून काय कळायचं आपल्याला की जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये काम करत असता तेव्हा इतरांबाबतचे किंवा आपापसात तुम्ही कसे विचार करता, तुम्ही इतरांकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघता, त्या माध्यमातून ती व्यक्ती तुम्हाला दिसते. जर तुम्ही सर्वांकडे सकारात्मक गोष्टी दिसला तर प्रत्येक एंटिटीकडून, प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक परिस्थितीकडून चांगलं काहीतरी शिकण्याचा एक मार्ग तुम्हाला मिळू शकतो. म्हणजेच काय, प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही जर सकारात्मकतेने बघितलं किंवा काय, म्हणजेच काय, ही सकारात्मकतेने भावना पाहण्याची भावना ही फक्त पुस्तकात शिकवली जाते म्हणून किंवा या सिलेबसचा भाग आहे म्हणून नव्हे, तर ती एक सवय आहे, तो एक अभ्यास आहे. तशा पद्धतीने जर तुम्ही तुमची भावना ठेवली तर तशा पद्धतीने जग तुम्हाला दिसेल आणि तशा पद्धतीने जग तुम्हाला रिस्पॉन्स करेल. म्हणून काय म्हणजे यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवती तादृशी. ओके. ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह मिळवायचे असेल तर ही भावना फार महत्वाची आहे. परस्परम भावयंतम श्रेय परम वापसत. यातून काय सांगितलेलं आहे की बाय म्युच्युअल कॉपरेशन रिस्पेक्ट अमंग ह्युमन बिंग ऑल ऑफ अस एन्जॉय द हायेस्ट प्रॉस्पेरिटी फॉर ऑल. आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे, आपण एकमेकांचा आदर राखला पाहिजे आणि आपण एकमेकांच्या सोबतीने आपलं ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह की जे काही सामूहिक इप्सित असेल, सामूहिक ध्येय असेल, उद्देश असेल, ते प्राप्त केलं पाहिजे. म्हणजे यातून काय होतं की आता आधुनिक मॉडर्न मॅनेजमेंट कन्सेप्ट नुसार कॉपरेशन आहे, कोऑर्डिनेशन आहे, की जे डायरेक्टिंग प्रिन्सिपल जे मॅनेजमेंटचं आहे त्यामध्ये हे कव्हर होतं की परस्पर भावयंतः श्रेय परम वापसता. ओके. नंतर दुसरं काय सांगितलं, तेषाम सुखाम तेषाम शांती शाश्वती. म्हणजे काय, इन्फायनाइट हॅपीनेस अँड इन्फायनाइट पीस कम टू देम हू सी द डिवायनिटी अमंग ऑल बीइंग्स. प्रत्येक गोष्टीत जर एखादी काय तुम्ही दिव्यता बघत असाल किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जे काही चांगल्या गोष्टी तुम्ही बघत असाल तसे तुम्ही बनत जाता. प्रत्येक गोष्टी जर तुम्ही चुकीचंच काहीतरी बघत गेला तर तुमचा तसा स्वभाव होऊन जातो, लोकांचाही दृष्टिकोन तुमच्याकडे बघण्याचा तसाच होऊन जात असतो. पण प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही सकारात्मक बाब तपासली, प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही सकारात्मक बाब अनुभवली तर तुम्ही संपूर्ण जग हे जेव्हा तुमच्याकडे बघेल तेव्हा त्यांनाही काहीतरी सकारात्मक गोष्टी तुमच्या माध्यमातून मिळू शकतील. बरोबर. दिस विल क्रिएट फिलिंग ऑफ सॅटिस्फॅक्शन इन माइंड. समाधानाची भावना तुमच्या मनामध्ये होईल, तसेच तुम्हाला बघितल्यानंतर इतरांच्या मनामध्ये होईल. म्हणजेच काय, तेषाम सुख तेषाम शांती शाश्वत. परस्पर देवो भव. हे काय सांगतं, फिलिंग ऑफ डिव्हिनिटी अमंग ईच अदर. ग्रामीण भागामध्ये आजही एकमेकाला भेटले की राम राम म्हणलं जातं. म्हणजे काय की तू सुद्धा राम, मी सुद्धा राम, तुझ्यातही रामाचा अंश आहे, माझ्यातही रामाचा अंश आहे. धार्मिक संकल्पना 2 मिनिटं बाजूला ठेवल्या तर आपल्याला यातून काय शिकायचं आहे की बाबा इंडिव्हिज्युअल युनिकनेस, तू ही युनिक आहेस, मी सुद्धा युनिक आहे, आपण एकमेकांचा आदर केला पाहिजे. मला सांगा, अशी जर भावना असेल तर त्या ठिकाणी गडबड, गोंधळ, गोंगाट किंवा विचारामध्ये द्वंद्व किंवा कुठला केऑस, कॉन्फ्लिक्ट, मतभेद निर्माण होतील का? नाही होऊ शकत. म्हणून अशा पद्धतीची जर भावना आपण ठेवली तर कोऑर्डिनेशन आणि कॉपरेशनची भावना वाढीस लागून एखादं काम कलेक्टिव्हली पूर्ण करण्यास मदतच होईल. डेफिनेटली तुमच्या ऑर्गनायझेशनल ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह होण्यास मदतच होईल. यातून सांगण्याचा उद्देश हाच की परस्पर देवो भव हा प्राचीन भारताच्या शिकवणीत सांगण्याचा उद्देश हाच की एकमेकांबद्दल आदर ठेवणे, एकमेकांकडे सकारात्मकतेने पाहणे, तसेच एकमेकांबाबतचे जे गुण दोष आहेत त्याच्या सकट एखाद्याला स्वीकारणे आणि त्यातून काहीतरी चांगलं आपण घेणे. हे जेव्हा सगळं चक्र पूर्ण होईल तेव्हाच तुम्ही खरे एक चांगल्या पर्सनॅलिटीची किंवा चांगल्या व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणून समाजामध्ये गणले जाल, असं आपलं प्राचीन संस्कृती सांगते. ओके. इंडियन इथॉस आणि इट्स रिलेव्हन्स विथ अदर कंट्रीज. अदर कंट्रीच्या तुलनेत आपलं इंडियन इथॉस काय आहे, रिलेव्हन्स काय आहे, की बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ इंडियन इथॉस काय म्हणू शकतो आपण की इमेन्स पोटेन्शियल, एनर्जी, टॅलेंट, परफेक्शन ॲज अ ह्युमन बिंग हॅज द स्पिरिट विदिन वन्स हार्ट. प्रत्येकाच्या हृदयामध्ये, आता शब्दशः तसा अर्थ नाही घेतला की प्रत्येकाच्या अंतरात्म्यामध्ये ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे, ती गुणवत्ता आहे की ज्या माध्यमातून तो जेव्हा स्वतःला ओळखेल तेव्हा तो जगातला एक सर्वोत्कृष्ट व्यक्ती बनेल. उदाहरणार्थ तुम्ही जर ऐकलं असेल किंवा काय किंवा लहानपणी बघितलं सुद्धा असेल तुमच्यापैकी काही जणांनी किंवा काय, मला कल्पना नाही, पण जी एक फर्स्ट इंडियन सुपर हिरो ज्याला म्हटलं जातं की जो शक्तिमान, ही
मुकेश खन्नांची एक मालिका दूरदर्शनवरती असायची. आता आजकाल बऱ्याच काही काही चॅनल्सवरती ते पुन्हा पुन्हा टेलिकास्ट होत असते, दाखवत असतात. त्यात जर पहिले 1-2 एपिसोड तुम्ही जर बघितला असेल किंवा नसेल तर तुम्ही आज बघा पुन्हा सर्च करून, की त्यातून आत्मशक्तीचं महत्व सांगितलं, किंवा त्या शक्तिमानचं तुम्ही टायटल सॉन्ग ऐका आपलं सेशन झाल्यानंतर. अगदी कान देऊन ऐका टायटल सॉन्ग ते शक्तिमानचं. मी कशाची मार्केटिंग किंवा कशाचं उदात्तीकरण करतो असं भाग नाही. लक्षात घ्या, आपण आता काय शिकलो, जे जे चांगलं दिसेल ते ते शिकायचं, म्हणजे कोणाकडूनही असो. अगदी नवजात बालकापासून ते अगदी 100 वर्षाच्या आजोबांपर्यंत वयाचं बंधन नाही. फक्त आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायच्या आहेत ना, मग आपण कुठूनही शिकू अशा पद्धतीने. त्यामुळे ते जर तुम्ही शक्तिमानचे 1-2 पहिले एपिसोड किंवा त्याचं जर टायटल सॉन्ग बघितलं, तर त्यातून काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, की जे आता आपण या 2-3 मुद्दे आपण आता अभ्यासले, प्राचीन धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे किंवा भारतीय प्राचीन संस्कृती सांगते त्या पद्धतीनं, की आत्मशक्ती म्हणजे काय, त्याची ताकद कशी असू शकते किंवा त्याचं महत्व काय, हे त्यातून तुम्हाला दिसून येईल. आणि याच्यावरतीच इंडिव्हिज्युअल वननेस किंवा युनिकनेस ऑफ इंडिव्हिज्युअल हेच भारतीय तत्वज्ञानाचं मूळ आहे, ऍज कम्पेअर टू अदर कंट्रीज मध्ये शक्यतो हे बघायला नाही मिळत. हॉलिस्टिक अप्रोच इंडिकेटिंग युनिटी बिटवीन डिवाइन, दिव्य गोष्टी ज्या ज्या आहेत, डिवाइन मीन्स परफेक्शन इन नॉलेज, विजडम अँड पॉवर, यामध्ये जास्त विश्वास ठेवणे, इंडिव्हिज्युअल सेल्फ अँड द युनिव्हर्स. तिसरा आहे सबटन इंटेंजिबल सब्जेक्ट अँड ग्रॉस टेंजिबल ऑब्जेक्ट्स आर इक्वली इम्पॉर्टंट. वन मस्ट डेव्हलप वन्स थर्ड आय, ज्ञान चक्षु. म्हणजे एखाद्या गोष्टी बघताना तुम्ही स्वतः विचार केला पाहिजे, तुम्ही स्वतःची सिक्स्थ सेन्स वापरून त्या गोष्टीकडे जेव्हा ज्ञानचक्षु उघडून, किंवा ज्ञानचक्षु काय आहे, की हा एक काय म्हणतो, एक योगिक प्रकार किंवा टाईप आहे, की जो प्रचंड साधनेनंतर किंवा काय तुमच्या पिट्युटरी ग्लँड्स किंवा मेंदूमधले ज्या काही ज्ञान उत्सर्जन करणाऱ्या ज्या काही पेशी असतील किंवा काय, त्याच्या अनुषंगाने एक शिरोभागी किंवा मेंदूच्या वरच्या भागात सहस्रार चक्र आहे, असे एक कन्सेप्ट एन्शंट इंडियाच्या फिलॉसॉफीमध्ये सापडते. त्यातले जे चक्षु किंवा काय म्हणतो आपण त्याला, त्यातले जे काही वेन्स असतात, ज्ञान चक्षु, ते उद्दीपित झाल्यानंतर जगाकडे पाहण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाऊन काय योग्य काय अयोग्य हे तपासण्याची एक आपसुकच वृत्ती तयार होते. त्या वृत्तीकडे अतिशय किंवा महत्वपूर्ण दृष्टीने बघण्याची कला आपल्याला प्राचीन भारतीय संस्कृती देत असते. वन्स इनर रिसोर्स मच मोर पॉवरफुल दॅन आउटर रिसोर्स. म्हणजेच काय, आपण आत्मशक्ती म्हणतेला, की ती एकता आत्मशक्ती जागृत झाली, की तुम्ही बाहेरचे कोणतीही कार्य कोणत्याही बाहेरच्या शक्तीशिवाय किंवा शक्तीच्या मदतीने जसं गरज असेल त्या पद्धतीने तुम्ही पूर्णत्वास नेऊ शकता, तडीस नेऊ शकता. म्हणून काय म्हणलेलं आहे, आपण पुढे सुद्धा बघणारच आहे, की जे बाहेरच्या जगात आहे ते तुमच्या आतल्या जगात आहे. आतलं जग कुठलं, तुमचं मन, तुमच्या शरीराच्या आतलं जग आणि तुमच्या शरीराच्या बाहेर, तुमची बॉडी विल ऍक्ट एज अ बाउंड्री बिटवीन बोथ दी वर्ल्ड, आउटर मटेरियल वर्ल्ड अँड इनर स्पिरिच्युअल वर्ल्ड. अशा पद्धतीच्या 2 जगांचे तुमचं शरीर हे बाउंड्री म्हणून ऍक्ट होईल. लक्षात आलं? हा बाउंड्री कसा आहे, त्या बाउंड्रीचं महत्व काय, इनर वर्ल्डचं काय महत्व आहे आणि आउटर ह्याचं काय आहे, हे रुची बदल वाटल्यास रुची बदल यातून गोष्टी आपल्याला त्या क्लिअर होत असतात. जसं आपण आधीच चर्चा केल्याप्रमाणे योग कर्म सु कौशल्यम, प्रत्येक काम हे कौशल्य पूर्ण करण्यासाठीच तुम्हाला प्रेरित केलं जातं. मला सांगा, आता तुम्ही जॉब करत असाल किंवा उद्या कुठेतरी एखादा स्वतःचे ऑर्गनायझेशन सुरू करा, तुम्ही प्रत्येक गोष्ट जर कौशल्य पूर्ण केली तर तुम्हाला रिझल्ट चांगले येणार की नाही येणार? डेफिनेटली येणार. आणि रिझल्ट चांगले आल्यानंतर तुमचं ऑर्गनायझेशनचे ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह होणार. अल्टिमेटली तुमचा एक ब्रँड मार्केटमध्ये तयार होणार. यू विल बी अल्टिमेटली बिकम अ मार्केट लीडर. शेवटी काय, की जे तुमचे जे काही इप्सित आहेत, जे काही तुमचे डिझायर्स आहेत किंवा काय, ते अचीव्ह होणार. बरोबर आहे. पण या सगळ्याचं उत्तर आहे तुमच्या आत.
That's why our ancient Indian system says that individual uniqueness, each and everyone is unique in nature. Okay. कॉपरेशन इज अ पॉवरफुल वेपन. बघा, आपली संस्कृती काय सांगते की सहकार्य एक पॉवरफुल वेपन आहे, एक पॉवरफुल शस्त्र आहे की ज्याचा वापर करून प्रॉपरली वापर केला टीमवर्कच्या माध्यमातून तर तुमचं कोणतंही वर्क असू दे, कलेक्टिव्ह वर्क ऑफ एनी एंटरप्राइज किंवा एनी ऑर्गनायझेशन डेफिनेटली विल गेट सक्सिडेड. ओके. अशा पद्धतीचं इतर ह्याच्या माध्यमातून म्हटलं तर टू द पॉइंट बोलायचं म्हणलं तर इतर देशातल्या संस्कृती आणि आपली संस्कृती यामध्ये काय बेसिस होती, फरक आहे? फॅमिली ऍस्पेक्ट. बाहेरच्या ठिकाणी फॅमिली ऍस्पेक्ट काय सांगतात की बाहेरच्या ठिकाणी बिलीव्ह इन न्यूक्लिअर फॅमिली, व्हेअर एज इंडियन हेरिटेज बिलीव्ह इन जॉईंट फॅमिली. ऍक्च्युली तर जॉईंट शब्द पाहिजे, जॉईंट फॅमिली. ओके. काही गोष्टी न्यूक्लिअर ऐवजी जॉईंट पाहिजेत ऍक्च्युली. बिझनेस ऍस्पेक्ट काय सांगतो की फॅमिली बिझनेस बिझनेस आहे, फॅमिली बिझनेस आहे भारतामध्ये, जो बाहेरच्या देशामध्ये क्वचितच आढळला जातो. फॅमिली बिझनेसची संकल्पना भारतानं, भारतीय संस्कृतीने जगात दिलेली. पॅरेंटिंग ऍस्पेक्ट्स, बिलीफ्स ऑफ चिल्ड्रन टुवर्ड देअर पॅरेंट अँड व्हाईस वर्सा प्ले इम्पॉर्टंट रोल. भारतीय पालक आणि त्यांचे मुलं यांचे जर तुम्ही एक नातेसंबंध बघितले किंवा काय, तर अशा पद्धतीचे जिव्हाळ्याचे नाते बाहेरच्या देशामध्ये अनुभवले जात नाहीत. एक ठराविक वयानंतर अपत्यांकडे लक्ष देण्याचंही ते पालक तसदी घेत नाहीत म्हणा किंवा काय, पण आपले कुटुंब व्यवस्था, आपले पालक, आपले मुलं यांच्याकडे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत जातीने लक्ष देण्याचं एक काय म्हणतो आपण पद्धत किंवा तशा पद्धती आपण आजही आपल्या घराघरात अनुभवतो की ज्या बाहेरच्या देशांमध्ये अगदी क्वचितच अनुभवायला मिळतात. बिहेवियरल ऍस्पेक्ट्स, वागण्याच्या, चालण्याच्या, बोलण्याच्या, नैतिकतेच्या आणि सगळ्याच गोष्टी या बाहेरच्या देशात तुलनेत आपल्या देशामध्ये फार फरक आहे. या बेसिसवरती आमचं इंडियन ethos of management is far different than other ethos and all. म्हणजे कुठल्या इंडिया ड्युरिंग वर्ल्ड रिसेशन, जेव्हा जागतिक मंदी आली त्यावेळेला भारत धरू शकणार का, तर आपल्या जुन्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे की बचतीचं महत्व सांगितलेलं आहे. पण ती बचत ही कशा पद्धतीने सांगितलेली आहे की काही आपल्या ग्रामीण भागामध्ये बघितलं असेल की आई तुमची आजी थोडे थोडे पैसे साठवून ठेवते आपल्या अडचणीच्या काळात मदतीला येतात म्हणून. तेच संकल्पना आपण काय सांगतो की रिझर्व्ह स्टॉक, रिझर्व्ह कोटा अशा पद्धतीने. ओके. विल स्टॉप हिअर फॉर अ व्हाईल, फॉर फ्यू मिनिट्स. ओके.
हॅलो. ओके. इंडिया ड्युरिंग वर्ल्ड रिसेशन, त्या काळात भारताची परिस्थिती बऱ्यापैकी तळधरून होणे असण्याचं कारण म्हणजे बचतीचे जे एन्शंट बिलीफ्स आहेत त्याच्यामुळे. इंडिया ड्युरिंग नॅचरल कॅलॅमिटी, जेव्हा नैसर्गिक आपत्ती काहीतरी येते, पूर येतो, भूकंप येते, भूस्खलन होतं, अशा वेळेला भारत विविधतेमध्ये जरी विभागला असला तरी तो त्या ठिकाणी एकीच दर्शन घडतं. तुम्ही आम्ही सुद्धा कितीतरी वेळा अनुभवलेला आहे. बरोबर आहे. तो केरळातला पूर असू दे, उत्तराखंडातलं ढगफुटीचं प्रकरण असू दे, या काही वेळेला इरिस्पेक्टिव्ह ऑफ कास्ट, क्रीड, रिलिजन, रिजन, संपूर्ण भारत एकवटला आणि त्यांना मदत मिळाली. हे काय दाखवतं की ब्रदरहुड म्हणजेच वसुधैव कुटुंबकम. बाबा हे जरी उत्तराखंडात घडलं असलं ना आम्ही महाराष्ट्रात जरी असलो तरी ते सुद्धा आमचं कुटुंब आहे, का एक देश म्हणून. अशा पद्धतीची बिहेवियरल अस्पेक्ट्स ॲज कम्पेअर टू अदर कंट्रीज भारतामध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणात बघायला मिळतात. इंडिया ड्युरिंग पॅन्डेमिक, ज्या काही साथीची महामारी असतील किंवा काय अशा पद्धतीनं एन्शंट सायन्स अबाउट मेडिसिन अँड म्युच्युअल कॉपरेशन अलॉंग विथ बिहेवियरल अस्पेक्ट, जे प्राचीन सायन्स होतं त्या माध्यमातून आपली जी एक जीवनशैली आहे, लक्षात घ्या भारतीयांची, ती जीवनशैली इतर देशातल्या लोकांपेक्षा थोडी वेगळी आहे, फार वेगळी आहे असं म्हणायला कारण. याचं कारण म्हणजे काय की आपल्या भारतीयांच्या आहारात असणाऱ्या पदार्थांचा समावेश, की जो परदेशामध्ये जंक फूड किंवा काय अशा माध्यमांचा जास्त वापर केला जातो. दुर्दैवानं आजही भारत किंवा भारतातली जनता त्याच दिशेने अधिकतम त्याच दिशेने वाटचाल चालू आहे. बरोबर. त्यामुळे होतं काय की भारतीय प्रदेशानुसार ते असणारं तापमान, हवामान, हे ज्या काही बाबी आहेत त्या अनुषंगाने जो आपला प्राचीन पूर्वापार चाललेला आहाराचा जो भाग होता त्यामध्ये विसंगती आल्याने एक तोटा झालेला दिसून आला आपल्याला, की आपली इम्युन पॉवर किंवा एक रोग प्रतिकार शक्ती म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये तफावत दिसून येते. याचं कारण म्हणजे बदलती जीवनशैली. पण मूळ भारताचा विचार केला किंवा प्राचीन संस्कृतीनुसार जर विचार केला तर आजही ग्रामीण भागामध्ये अशा पदार्थांना किंवा अशा आहार पद्धतींना स्पष्टपणे टाळलं जातं, जेणेकरून प्राचीन जो पूर्वापार चालत आलेला आहार विहाराच्या पद्धती आहेत त्याचंच अडॉप्शन केलं जातं. आणि IIT-ने एक रिसर्च मध्यंतरी कोविडच्या काळामध्ये पब्लिश केला होता. त्यातून असं दिसून आलं की ग्रामीण भागात इम्युनिटी ही कोविडच्या अगेन्स्ट 90 ते 98% आसपास जास्त आहे इतरांच्या तुलनेत. याचं कारण तर त्यांनी शोधायचा प्रयत्न केला तर त्यांचे प्राचीन ह्याच्यानुसार आहार विहाराच्या पद्धती, सकस खाणं, निसर्गाच्या अनुकूल राहणीमान ठेवणं, जे आपण मगाशी म्हटलं होतं इंडिव्हिज्युअल वननेस अँड गिव्हिंग रिस्पेक्ट टू द नेचर, अशा पद्धतीनं असल्यामुळे त्यांची अल्टिमेटली इम्युनिटी पॉवर जास्त. या अशा पद्धतीच्या गोष्टी ॲज कम्पेअर टू अदर कंट्रीज भारतामध्ये अनुभवायला मिळाल्या. इंडियन स्ट्रेस मॅनेजमेंट,
स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी आज काय म्हणतो आपण की योग कडे जगाचा ओढा वाढतोय आजकाल. भारत सरकारने साधारणतः 2014-15 पासून इंटरनॅशनल योग डे सुद्धा साजरा करायला चालू केलेला आहे. ते कशाचं प्रतीक आहे की बाबा खरंच योग इज नॉट जस्ट फक्त कल्चरल ऍस्पेक्ट नाही किंवा कल्चरल थिंग नाही, इट्स सायन्स. अशा बेसिसवर सगळ्या जगानं आज ते मान्य केलेलं आहे. त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात संशोधन झालेलं आहे. आणि जेव्हा सगळ्या जगाला या गोष्टी योगाचं महत्व कळालं तेव्हा आज त्या योगाचे फॉलोअर्स जगामध्ये फार वाढत आहेत. त्याचा पायोनियर भारत आहे. तेव्हा इंडियन स्ट्रेस मॅनेजमेंट साठी योग हा एक की फॅक्टर आज जगापुढे मांडत असतो. योग सायन्स. ओके. अशा पद्धतीचं रिलेव्हन्स ऑफ इंडियन इथॉस फॉर मॅनेजमेंट विथ अदर कंट्रीज ह्या गोष्टी आहेत. कुठल्या कुठल्या आहेत? प्रिन्सिपल्स ऑफ हार्मनी, प्रिन्सिपल्स ऑफ नॉन व्हायलन्स, अहिंसा. हार्मनी म्हणजे एकमेकांच्या मध्ये अवॉइडन्स ऑफ कॉन्फ्लिक्ट, सामंजस्याची, सामोपचाराची किंवा एकोप्याची भावना एकमेकांबद्दल असणे. त्यानंतरचा भाग येतो अहिंसा, नॉन व्हायलन्स, प्रिन्सिपल्स ऑफ सॅक्रिफाईस, त्याग. प्राचीन काळापासून आपल्याला त्याग शिकवण्यात आलेला आहे. प्राचीन काळामध्ये अशी कितीतरी उदाहरणं आपण पाहिलेली आहेत की ज्यामध्ये त्याग अधोरेखित होतो. बरोबर आहे ना? अशा बाबींसाठी प्रिन्सिपल ऑफ सॅक्रिफाईस हे सुद्धा अत्यंत महत्वाचं ऍस्पेक्ट आहे आयईएमचा. प्रिन्सिपल ऑफ रिवॉर्ड, जो चांगलं करतो त्याला बक्षीस मिळतं, जो चांगलं करत नाही त्याला नाही मिळत. अशा पद्धतीची फिलॉसॉफी भारतामध्ये का? इट्स अ मोटिवेशनल फॅक्टर. Principle of taxation. The individual one is taxed more should be encouraged to stay fit for a longer time by essential appreciation and encouragement. This principle may applicable to individuals who are honest, hardworking and productive. म्हणजेच काय की जो खरंच प्रामाणिक आहे, कष्टाळू आहे आणि चांगलं कामाचं आउटपुट देणारा व्यक्ती आहे, तो काय who is taxed more should be encouraged to stay fit for a longer time by essential appreciation and encouragement. जो खरंच व्यक्ती चांगला आहे त्याला काय द्यायचं? सतत मोटिवेशन द्यायचं, सतत एनकरेजमेंट द्यायचं, सतत प्रशंसा त्याची केली तर तो व्यक्तीला ते बुष्ट प्राप्त होतं आणि त्या दृष्टीने तो अधिक काम करण्यास उद्धृत होतो. बरोबर आहे ना? हे प्रिन्सिपल ऑफ टॅक्सेशन. प्रिन्सिपल ऑफ जस्टिस, न्यायाचं तत्व काय सांगतं? मगाशी म्हणल्याप्रमाणे वर्क हार्ड किंवा गुड वर्क करेल रिवॉर्डेड, अदरवाइज हू फेल्स टू डू सो विल बी पनिश्ड. ओके. प्रिन्सिपल ऑफ इंटिग्रिटी, एकतेचं प्रिन्सिपल काय सांगतं की इंटिग्रेटेड माइंड ऑफ ऑल वर्कफोर्स, सगळं जे वर्कफोर्स आहे तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये ते जर इंटिग्रेटेड माइंडचं असेल तर ते मोर प्रोडक्टिव्ह असेल. बरोबर. अदरवाइज कॉन्फ्लिक्ट, केऑस, इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस ह्या गोष्टी सगळ्या वाढत जाणार. त्यामुळे प्रिन्सिपल ऑफ इंटिग्रिटी विल नॉट बी गेट ऍप्लिकेबल इन दॅट फॅक्टर. रिक्विजिट्स फॉर इंडियन इथॉस. इंडियन इथॉसच्या रिक्विजिट्स काय आहेत? ओके. तर द प्युअर इसेन्स ऑफ इंडियन इथॉस बी एक्सपिरियन्स्ड बाय कन्सिडरिंग इट्स ओरिजिनल टीचिंग्स. त्याचं मूळ टीचिंग काय आहे ते आपण समजून घेतल्याशिवाय त्याच्या रिक्विजिट्स म्हणा किंवा त्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी, जशा की आवश्यक बाबी की त्या भारतीय आचरणासाठी आवश्यक आहेत किंवा काय, अशा ह्या गोष्टी समजून घेता येणार. मग त्या अशा कोणत्या गोष्टी इसेन्शियल आहेत किंवा काय, तर टू नो वन सेल्फ. जस्ट सेकंड.
टू नो युअर सेल्फ, टू प्युरिफाय द माइंड, इम्पॉर्टन्स टू ह्युमॅनिटी. बघा हे सेल्फ एक्सप्लेनेटरी शब्द आहेत, मला वाचलं तरी लक्षात येईल. टू नो युअर वन सेल्फ, टू प्युरिफाय द माइंड, टू अवॉइड द इव्हिल थॉट्स, इम्पॉर्टन्स टू ह्युमॅनिटी, ह्युमॅनिटीला महत्व दिलं पाहिजे, माणूस, क्रिएशन ऑफ म्युच्युअल ट्रस्ट, ॲबिलिटी टू सेल्फ इंट्रोस्पेक्शन. सेल्फ इंट्रोस्पेक्शन म्हणजे काय? इट्स अ कंटिन्युअस असेसमेंट ऑफ अ सेल्फ टू चेक फ्रिक्वेंटली वेदर यू आर बीइंग ट्रबल फॉर अदर्स ऑर नॉट. तुम्ही इतरांसाठी खरंच त्रासदायक बनताय का? तुम्ही इतरांसाठी मदतगार ठरताय की इतरांना अडचणीत आणणारे ठरताय? हे सतत सतत स्वतःच्या लेवलवरती चेक करणं म्हणजेच ॲबिलिटी ऑफ अ सेल्फ इंट्रोस्पेक्शन. विचार करा, जर सगळ्यांनी ही कला आत्मसात केली, हा गुणधर्म आत्मसात केला, तर आपल्या इंडिव्हिज्युअल स्वतःमुळे इतरांना कधीच त्रास होणार नाही. परिणामी आपापसातले तंटे, भांडण हे मिटण्यास जास्त मदतच होईल. या सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की वी आर मुव्हिंग टुवर्ड्स द पीसफुलनेस. एक काय म्हणतो आपण त्याला, केमिस्ट्रीमध्ये संकल्पना आहे बघा की एक व्हॅलन्स बँड इलेक्ट्रॉन असतो की जो सतत अतृप्त असतो नवीन इलेक्ट्रॉन्सच्या शोधामध्ये किंवा काय अशा पद्धती, पण तो केव्हा हे होतो, व्हॅलन्स बँड त्याची बॅलन्स होऊन जाते, त्याची व्हॅलन्स ही क्लिअर होऊन जाते, बरोबर. त्याच वेळेला तो संतृप्त होतो, म्हणजे फुल्ली सॅटिस्फाईड होतं. अशा पद्धतीनं संतोषम परमम सुखम, अशा पद्धतीचं एक संस्कृत सुभाषित सांगितलं जातं की समाधान हेच परमोच्च सुख आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा मतितार्थ अन्वयात अशा पद्धतीने असला पाहिजे. म्हणून वारंवार स्वतःला स्वतः चेक केलं पाहिजे की वेदर वी आर बिकमिंग ट्रबल फॉर अदर्स और वेदर वी आर बिईंग हेल्पफुल टू अदर्स. ॲबिलिटी ऑफ सेल्फ इंट्रोस्पेक्शन. इंट्युशन म्हणजे सेल्फ नॉलेज, स्वतःबद्दलचं माहिती, स्वतःबद्दलचं ज्ञान. कशाबद्दल? इथं काय म्हणलेलं आहे, संत एकनाथांनी म्हटलेलं आहे, पिंडांड ब्रह्मांड अंतरी दैवत भिन्नाकृती ओ, शोधून पाहता अवघे चराचर व्यापक घन संभोवती ओ. म्हणजेच काय, देर इज नथिंग द डिफरन्स बिटवीन युअर इनर बॉडी अँड द आउटर वर्ल्ड, दॅट इज युनिव्हर्स. द सुप्रीम सोल इज सिच्युएटेड इक्वली ॲट बोथ द प्लेसेस. जसं आपण सुरुवातीला म्हणलं होतं की जो परमेश्वर आहे तो सगळीकडे वसलेला आहे. सेल्फ डिवाइन नॉलेज अबाउट युनिव्हर्स दॅट इज सिच्युएटेड विदिन वन सेल्फ. स्वतःबद्दलचं दैवी ज्ञान, आत्मज्ञान जे तुमच्याबद्दलही आहे आणि विश्वाबद्दलही आहे, हे ज्ञान सुद्धा प्रत्येकाच्या आत ऑलरेडी वसलेलं असतं. फक्त गरज आहे ती त्याच्यावरती साचलेला मळ काढून टाकायची, त्याच्यावरती साचलेली घाण दूर करण्याची. ओके, दिस प्रिन्सिपल इज बेसिस फॉर द एन्शंट नॉलेज ऑफ ॲस्ट्रॉलॉजी. या प्रिन्सिपल वरतीच प्राचीन काळी ज्योतिष विज्ञान किंवा ॲस्ट्रॉलॉजी, खगोलशास्त्र हे यावरती आधारलेलं आहे आणि यावरतीच ते काम करत होतं. ओके, ability to provide the value oriented services to maintain the dignity of one another being human being. प्रत्येकाचा आदर करणे, स्पिरिट ऑफ सॅक्रिफाईस, त्याग करण्याचं तुमची प्रेरणा, त्याग करण्याची तुमची क्षमता, युनिटी इन डायव्हर्सिटी, विविधतेमध्ये एकता असणे, मेंटेनिंग द पीस, शांतता प्रस्थापित करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत, नीड ऑफ टीम स्पिरिट, बरोबर आहे. अकॉर्डिंग टू महात्मा बसवेश्वर, हा ना माझा ना तुझा हा आपला. ते काम असो, एखाद्या व्यक्ती असो किंवा काय, इंडिव्हिज्युअल डिफरन्स नाही करायचा. इंडिव्हिज्युअल डिफरन्स असतो हा इंडिव्हिज्युअल लेवल, आपण मानताना आपण सगळे एक आहोत, अशा पद्धतीचा व्यापक विचार ठेवला तर टीम कधीच ब्रेक होणार नाही. अल्टिमेटली टीम स्पिरिट वाढतच जाईल तुमचं. अशा पद्धतीने सेल्फ रिअलायझेशन, स्वतःबद्दलची जाणीव, कशा माध्यमातून होतं की वैदिक हेरिटेजनुसार स्व हे सगळ्यात कोर आहे. त्यासाठी अष्टांग योग नावाची संकल्पना सांगितलेली आहे. यम नियम आहार विचार धारणा ध्यान यम नियम आहार प्रत्याहार धारणा ध्यान समाधी वगैरे अशा ज्या काही 8 योगाचे प्रकार सांगितलेले आहेत, त्या अष्टांग योगाचा प्रत्येकाने जीवनामध्ये अंगीकार करायचा प्रयत्न केला तर त्या दृष्टीने इंडिव्हिज्युअल ज्या आता रोजच्या डे टू डे ह्याला काय म्हणतो आपण त्याला, डे टू डे लाईफ जगताना किंवा काय ज्या काही तुमच्या पुढे डिफिकल्टीज येतात त्या बऱ्याच अंशी कमी होतात, असा अष्टांग योग सांगतो.
बरोबर आहे. तर त्या अष्टांग योगाच्या आधारे स्वतःला ओळखणे, सेल्फ रिअलायझेशन. तुम्ही कधीही एखाद्याला समजा कोणाला जर ज्यादा माहिती घ्यायची असेल किंवा जस्ट गुगल इट, सर्च करा तुम्ही ब्राउझर वापरून, कोणते सर्च इंजिन वापरून, की अष्टांग योग काय आहे, त्याचं व्हॅल्यू इम्पॉर्टन्स काय, अष्टांग योग कशाला म्हणतात, किंवा काय गोष्टी तुम्हाला समजू जातील. कोऑपरेशन अल्टिमेटली रिक्वायर्ड आहे मॅनेजमेंटसाठी. सेल्फ मॅनेजमेंट, जर तुम्ही स्वतःलाच मॅनेज नाही करू शकला तर तुम्ही वर्कफोर्स काय मॅनेज करणार. बरोबर आहे. हॅपीनेस, इट इज all time required, but nowadays it is very rare case. It has becoming rare. तसं असता कामा नये. ओके. तुम्ही जे काम करता ते कामाला एन्जॉय केलं तर ते काम काम नाही राहत, लक्षात घ्या. पण जर तुम्ही काम जर एक प्रेशर म्हणून केलं तर तिथे एन्जॉयमेंट नसेल तर ते ती क्वालिटी, ती गुणवत्ता त्या कामामध्ये नाही उतरत, असं तुम्ही सुद्धा कधी कधी अनुभवलं असेल. ओके. नेक्स्ट आहे रिक्विजिट्स ऑफ इंडियन इथॉस इन टुडेज कॉन्टेक्स्ट. आजच्या काळामध्ये काय त्याचं महत्व आहे, तर ऑनेस्टी आणि लॉयल्टी. तुम्ही संस्थेशी तुमच्या एकनिष्ठ असणं आणि तुम्ही स्वतः कामाप्रती प्रामाणिक असणं, या आजच्या काळामध्ये खूप रेअर गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आजकाल या दोन एकाच माणसाला मिळवायचे म्हणजे फार अगदी काय म्हणतात त्याला, जोखमीचं किंवा अगदी दुर्मिळ घटना घडलेली आहे, की अशा पद्धतीनं माणूस शोधणे म्हणा, किंवा मग प्रत्येक व्यक्तीने कसं पद्धतीने वागलं पाहिजे. तर एन्शंट स्क्रिप्चर, अनादर एन्शंट स्क्रिप्चर टायटल्ड सिद्धांत शिखामणी, त्या सिद्धांत शिखामणीमध्ये काय सांगितलेलं आहे, की पंचाचार सांगितले आहेत. पंचाचार, 5 बिहेवियरल ऍस्पेक्ट्स. इच अँड एव्हरी वन शुड बिहेव अकॉर्डिंग टू दिस 5 बिहेवियरल ऍस्पेक्ट्स. लक्षात आलं. तर ते बिहेवियरल ऍस्पेक्ट्स कुठले आहेत? 5. सदाचार, लिंगाचार, शिवाचार, गणाचार, भृत्याचार. These are 5 आचार्स proposed in Siddhanta Sikhamani ancient scripture, which are considered as 5 behavioral aspects. Which are those? First is Sadachar. Means what? Good and loyal behavior of an individual. सदाचार अगदी सोपं सिंपल आहे. चांगलं आणि एकनिष्ठ तुमचं वर्तन असणे हे सदाचाराचं लक्षण सांगितलं जातं. पुढे डिटेल डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. दुसरा आहे लिंगाचार. लिंगाचार म्हणजे काय? द फेथ किंवा ट्रस्ट अबाउट युअर जॉब, ड्युटी, रिस्पॉन्सिबिलिटी, वर्क ऑर सर्व्हिस इज द कोर कन्सेप्ट ऑफ दिस लिंगाचार. लिंगाचार म्हणजे काय सांगतं, की तुमच्या कामाप्रती तुमची असणारी श्रद्धा, तुमच्या कामाप्रती असणार तुमच्या कर्तव्याप्रती असणारा तुमचा विश्वास, तुमच्या जबाबदारीप्रती किती तुम्ही दक्ष आहात, हे ठरवण्याचं माप, प्रमाण, मापदंड हे लिंगाचार ठरवतं. दुसरं बिहेवियरल ऍस्पेक्ट. ओके. पहिलं बघितलं तुम्ही स्वतः किती गुड आणि लॉयल आहात, सदाचार. तुम्ही तुमच्या कामाप्रती किती ट्रस्ट ठेवून किंवा भेद ठेवून आहात, लिंगाचार दाखवत. तिसरं दाखवतं शिवाचार. म्हणजे काय? टू कीप ट्रस्ट ऑन अ लॉर्ड. Here it is a Lord Shiv, but in today's construct, as far as management terminology is concerned, we have to keep faith, trust on your superiors, higher authorities किंवा गार्डियन. म्हणजे तुमचे पालक असतील, तुमच्या ऑर्गनायझेशन मधले हायर अथॉरिटीज असतील, किंवा दोज हू आर एल्डर दॅन यू, या सर्वांवरती विश्वास ठेवणं आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे किंवा त्यांच्या अनुभवाच्या दृष्टीनं, त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून तुम्ही बिहेव करणं इज नथिंग बट शिवाचार. ओके. Fourth one is Ganachar. What is meant by that Ganachar? What it includes? It includes to not only be obedient to the rules, regulation, order, but also insist other to follow these rules. म्हणजेच काय? ऑर्गनायझेशनचे नियम आहेत ते फक्त तुम्हीच पाळायचे नाहीत, तुम्ही पाळलेच पाहिजे. इट इज कंपल्सरी. बट नॉट ओनली यू, बट you also inspire to other to follow these rules and regulations. ओके. म्हणजेच काय, की मीही चांगला वागणार, मीही नियमांचे पालन करणार आणि इतरांनाही करायला लावणार. अशा पद्धतीचे एक बिहेवियरल ऍस्पेक्ट हे गणाचार दाखवतं. आणि फिफ्थ अँड लास्ट आचार अबाउट पंचाचार इज भृत्याचार. भृत्याचार म्हणजे काय दाखवतं आपल्याला, ऍज पर द सिद्धांत शिखामणी, to keep the feeling of dedicated service toward each and every responsibility got as a result of job that one has performing. जे तुम्हाला परफॉर्मन्स करण्यासाठी
एक कर्तव्य किंवा एक जॉब मिळालेला आहे, त्याकरिता समर्पित वृत्तीनं सेवा करणं, कोणताही मनात किंतु परंतु न ठेवता हेच माझं टार्गेट आहे, हेच माझं ऑब्जेक्टिव्ह आहे, हेच मला पूर्ण करायचं आहे, अशा डेडिकेटेड भावनेनं ते काम करणं भ्रष्टाचार. These five achar called panchachar should be implemented in today's era by each and every person, especially all of you, those who are the candidates of management. You are budding managers and you are going to manage all the things in future. These five achar must be implemented within yourself. Okay. Elements of Indian ethos. Which are those elements? टीम अचिव्हमेंट, सेल्फ कंट्रोल, इगो सबलिमेशन. या ठिकाणी इगोला महत्व नाही, लक्षात घ्या. इगोला महत्व नाही. पाचामुखी परमेश्वर म्हणतात, जे 4-5 लोक समजुतीच्या गोष्टी सांगतात त्यातूनच ईश्वराची आज्ञा, अशा पद्धतीचा आपले एक वाक्प्रचार तुम्ही अभ्यासला असेल. तशा पद्धतीनं इगो सबलिमेशन. वेन द इंडिव्हिज्युअल फिलिंग ऑफ थँकफुलनेस विल गो ऑन रायझिंग, ऑटोमॅटिक फिलिंग ऑफ आय विल गोज ऑन व्हॅनिशिंग. दॅट्स वाय इगो, टू सबलिमेट द इगो समाप्त करण्यासाठी काय करायचं? एक्सप्रेस ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता दर्शवा इतरांबद्दल, इतरांच्या बद्दल धन्यवादाचा भाव राखा. लक्षात आलं का? तरच तुमच्यात अहमभाव जागृत होणार नाही आणि इगो सबलिमेट होऊन जाईल. स्पिरिच्युअल अटेनमेंट, आध्यात्मिक तुमची प्राप्ती, सॅक्रिफायझिंग स्पिरिट. काही काही मुद्दे तुम्हाला रिपीट झाल्यासारखे वाटतील, हे चांगलं सुद्धा आहे, कारण तुम्हाला मुद्दे लक्षात ठेवायला सोपं जाईल. सॅक्रिफायझिंग स्पिरिट, रिस्पेक्ट अँड सर्च फॉर ट्रुथ, सत्याचा आदर करा, सत्याचा शोध घ्या. बिल्डिंग रादर दॅन डॉमिनेटिंग, इतरांवरती डॉमिनेट न होता काहीतरी मिळवायचं. लक्षात ठेवा, तुम्ही माझा सगळ्यांनी आदर करा, मी तुमचा शिक्षक आहे. इट्स अ डॉमिनेटिंग पॉइंट ऑफ माइंड. पण खरंच मी माझ्या काही चांगल्या क्वालिटीमुळे मी तो मान तुमच्याकडे मिळाला तर ते माझं इल्ड असेल. त्यामुळे इल्डिंग विल बी फॉर एव्हर, डॉमिनेशन विल बी टेम्पररी फॉर specific time span. So depend upon or rely upon yielding rather than dominating. Okay. Concept of duties and all. Role of Indian ethos in managerial practices. कुठले कुठले आहेत? प्लॅनिंग आहे, रिक्रुटमेंट सिलेक्शन, मेंटेनिंग हेल्दी रिलेशन, रिस्पॉन्सिबिलिटी अँड अकाउंटेबिलिटी, ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट, परफॉर्मन्स अप्रायझल, workers participation in management, grievance redressal, promotes harmonious work culture. All these things we have already learned and got relevance from our rich Indian heritage. Okay, what is Indian ethos for management? काय? Each soul is potential God, holistic approach, equal importance to subjectivity or objectivity. म्हणजे जे अंतर्मन, बाह्य मन, आतलं जग, बाहेरचं जग, मटेरियल जग, इमटेरियल किंवा स्पिरिच्युअल वर्ल्ड, या सर्वांप्रती जाण असणे, त्यातलं योग्य अयोग्य घेणे. ओके, या गोष्टी यातून उद्भूत होत असतात. कर्मयोग, सेल्फलेस वर्क, या गोष्टी महत्वाच्या. आता आपण पुढचा महत्वाचा टप्पा आहे, मॅनेजमेंट लेसन्स फ्रॉम रिलिजियन स्क्रिप्चर्स. धर्मग्रंथातून मॅनेजमेंट लेसन्स कुठले कुठले घ्यायचे, कुठले कुठले लेसन्स घ्यायचे? सगळ्यात पहिला वेद. वेदातून काय शिकणार आपण? सत्य म्हणजेच ट्रुथ. तपस्या मीन्स पास्टियर. दमन म्हणजे सेन्स कंट्रोल. शांतता म्हणजे ट्रँक्विलिटी ऑफ माइंड. धर्म और राइटियसनेस. दान मीन्स चॅरिटी. दया मीन्स मर्सी. न्याय मीन्स जस्टिस. त्याग मीन्स रेन्युन्सिएशन. All these points which are essential in today's era while working as a manager are taken from Vedas. And what implementation of Vedic things in today's era we observe in day-to-day life? Employee welfare programs, training and development programs, employer branding, corporate citizenship, concept of trusteeship.
All these scientific terminologies or concept of management that are used widely in today's era are inspired or its inspiration has been taken from Vedas. Okay, Ved. Four Vedas there: Samved, Yajurved, Atharvaved, Rigved. All these four Vedas. Now, management lessons from Puranas. 18 Puranas, 18 Puranas are there. What to learn from them? What will be the severity of a case? Self control is something. कितीही वाईट परिस्थिती होते स्वतःवरचा कंट्रोल नाही घालवला पाहिजे. फर्स्ट टीचिंग फ्रॉम पुराण. वर्ल्डली हॅपीनेस इज ऑलवेज इन इन्फेरियर प्युरसिट. जागतिक शांतता किंवा जगाची शांतता किंवा वैश्विक शांतता हे तुमच्यासाठी कायमस्वरूप अतिशय इम्पॉर्टन्स असलं पाहिजे किंवा त्यासाठी तुम्ही सतत कार्यरत असलं पाहिजे वैश्विक शांतीसाठी. हे दुसरं टीचिंग. स्टे काम अँड फोकस. शांत राहा, तुमच्या ध्येयाने प्रेरित असा, फोकस राहा इरिस्पेक्टिव्ह ऑफ युअर सराउंडिंग. तुमच्या आजूबाजूला वातावरण कसंही असू दे, स्टे काम. अनदर इम्पॉर्टंट टीचिंग फ्रॉम पुराण. लर्निंग टू गेट ओव्हर निगेटिव्हिटी. टू गेट ओव्हर निगेटिव्हिटी इज अन इम्पॉर्टंट लाईफ स्किल. कुठली तरी गोष्ट आपण शिकतो, कशासाठी शिकतो तर तुमच्या नकारात्मकतेवरती विजय मिळवण्यासाठी शिकतो. आता उदाहरण घ्या, याचं वाक्याचं तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो. अजून स्टडी मटेरियल मिळालेलं नाही, मग आम्ही अभ्यास कसा करायचा? It's one of the type of negativity in your mind. Yes, it's a negativity because there are only study material is the way to gain knowledge. No, there are n number of ways to gain knowledge apart from the study material provided by our university. But what is the negativity in your mind? The unavailability of study material. For that purpose, what you will do? To search another options as option to university study material. That means you learn from other resources. Why to learn from other resources? To get over or to get rid from or to conquer the negativity that are arising in your mind. ओके, तुमच्यामध्ये जी तयार झालेली नकारात्मकता असेल त्याच्यावरती विजय मिळवण्यासाठी तुम्ही शिकायचं. का शिकायचं? तर नकारात्मकतेवरती विजय मिळवण्यासाठी. ओके. नेव्हर टॉलरेट इव्हिल क्वाइटली. जो नकारात्मक बाब आहे ते कधीही टॉलरेट करू नका, त्याला कधीही आश्रयस्थान देऊ नका. त्या पहिल्यापासूनच त्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. ओके. इट जस्ट पिन होल इन टू व्ह्यू ह्यूज सी ऑफ इन्साइट ऑफ लाईफ स्किल. हे फक्त वरचं एक ठराविक की पॉइंट्स आहेत फ्रॉम पुराणात. असे ह्यूज अमाउंट ऑफ टीचिंग्स यू विल फाइंड इन पुराणाज इफ यू थरोली or study in depth of all the 18 Puranas. Okay. Next is management lesson from Mahabharata. These are some background related to the Mahabharata. What we have to learn from Mahabharata as far as management aspect is concerned: decision making, teamwork, commitment, taking the calculated risk, work on your weaknesses, woman empowerment, share responsibility, know everyone's potential. All these 8 points are the key indicators of a teaching that we can easily observe and learn from the Mahabharata, and which are very much important in today's aspects as far as today's management terminologies and management era is concerned. Okay. Next is management lessons from Ramayana. Which things should we learn from Ramayana as far as today's management concerned? Ethics and values. नैतिकता, मूल्य, जगण्याची मूल्य यातून शिकली पाहिजेत. The clear goal, clear and distinct goal should be learned from Ramayana. How to set it. Leadership. Leadership is another aspect of a management we learn from Ramayana effectively. Motivation, teamwork, strategic planning, conflict resolution. All these things can be learned from Ramayana. Okay. Let's see a real-time example as a Tata Group, one of the India's largest conglomerates. Conglomerates means a group of organizations. Tata has a group of organizations.
TCS is there, Tata Power is there, Tata Motor is there. Okay, likewise, has incorporated the teachings of the Ramayana into its management principle. They have incorporated Ramayana teachings into their management principle. How? The company emphasized the importance of leadership, strategic planning, teamwork, and ethics in its corporate culture. त्यांच्या कॉर्पोरेट कल्चरमध्ये लिडरशिप, स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग, टीमवर्क अँड इथिक्स हे त्यांनी इम्प्लिमेंट केलेलं आहे. The company's commitment to ethical business practices and social responsibility has helped it build a strong reputation and a loyal customer base. त्याचा रिझल्ट बघितला तुम्ही. टाटाचा आज देशामध्ये ब्रँड आहे. एक विश्वासानं जनता टाटा ब्रँडकडे बघते. त्यांचं रेप्युटेशनही आहे आणि त्याचे लॉयल कस्टमर सुद्धा आहेत. हे कशामुळे झालं की त्यांनी इम्प्लिमेंट केलेले मॅनेजमेंट स्ट्रॅटेजीज इंटू देअर कॉर्पोरेट कल्चर. कुठल्या? लिडरशिप, स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग, टीमवर्क अँड इथिक्स. They have got such inspiration of all these things is from Ramayana. So all these things are not hypothetical. Some may think that what is going on, but it is important and it is implemented by leading organization in today's era. फक्त एक गोष्ट असते की याचा कुठं गाजावाजा केला जात नाही. ते फक्त इंडिव्हिज्युअल लेवललाच ठेवला जातो की तेच एक प्रकारचं स्किल किंवा तेच एक प्रकारचं टीचिंग फ्रॉम एन्शंट थिंग्स जे आपण आतापर्यंत बघितलं ते सुद्धा आहे की कुठेही त्याबद्दलचा गाजावाजा न करणं किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशनचे बेस हे करणं. शिक्का तेच म्हणलं तर मला शिक्का घ्यायला पाहिजे होता. हॅलो सर. जस्ट अ सेकंड. येस. हॅलो सर. हॅलो सर. हा. येस. हा सर. सर खूप चांगलं लेक्चर घेतलं सर. हे एथोस आणि आता तुम्ही सांगितलं थोडासा उल्लेख केला टाटाचा हे सांगताना एथिक्सचा. सर एथोस आर डिफरंट अँड एथिक्स आर डिफरंट. एथिक्स हे सर आपण डेव्हलप केलेले आहेत का विच आर डिराइव्ड फ्रॉम द एथोस? एवढा जरासा एक डाऊट होता. तोच तर डिफरन्स आहे युनिट 3 आणि 4 मधला. येस सर. येस सर. येस. दॅट्स व्हाय आय एम आस्किंग. हा. इथॉस and ethics. Ethos are directly considered from and ethics are based upon that. Yes. Okay. Fine. Yes. Yes sir. Yes. Next is management lessons from Bible. What Bible says as far as management lessons is concerned, be humble with every stakeholder. दयाभाव ठेवा प्रत्येकाबद्दल. Integrity and honesty building among stakeholders. Stakeholder means what? Your customer, your employees, your owner, your appropriate government, all these are act as a your shareholder. All these are the stakeholders. Okay. Integrity and honesty building among stakeholders. Treat employees fairly as if they are family members. Based upon also we have already seen that वसुधैव कुटुंबकम. जर जगच तुमचं संपूर्ण कुटुंब असेल तर त्यातले सगळे एंटिटी हे तुमचे फॅमिली मेंबर्स असणार. मग त्यासाठी एम्प्लॉय तर कसे वेगळे राहतील त्यापासून. ट्रीट एम्प्लॉईज फेअरली ॲज इफ दे आर फॅमिली मेंबर्स. चॅरिटी फॉर वेलफेअर ऑफ डिप्रायडेबल्स. जे वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत त्यांच्यासाठी चॅरिटी करा. त्यांच्यासाठी काही गोष्टी अशा पद्धतीने इम्प्रूव्ह करा की त्यांना ते दानाच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्या माध्यमातून त्यांना मदत होईल. मग ते आर्थिक असेल, खाद्यपदार्थाच्या माध्यमातून असेल, अशा पद्धतीचे चॅरिटी फॉर वेलफेअर ऑफ डिप्रायड वन्स. कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट टू मेंटेन हार्मोनी. वर्क हार्ड फॉर लाईव्हलीहूड. तुमची रोजीरोटी कमवण्यासाठी भरपूर कष्ट करण्यासाठी बायबल सांगतं. बी ऑनेस्ट विथ कस्टमर्स. बी ऑनेस्ट विथ कस्टमर. दीज आर द इम्पॉर्टंट lessons, teachings which are too much applicable as far as management is concerned. We have taken into consideration. After all, huge teaching from all these great scriptures, but we are only considering which is most applicable for us. Okay. Next is management lessons from Quran. What Quran says? The major teaching from Quran for today's management practices are as follows. Which are those? Obedience and respect of authority. To keep the feeling of obedience and a respect of authority. Mutual consultation with all. Equal opportunities to everyone without any bifurcating or without any maintaining the discrimination. Equal opportunities to everyone.
fulfilling the commitments. Okay, fulfilling the commitments, fulfilling your responsibilities, optimum utilization of resources, optimum utilization of your all the other aspects which are required in order achieving your individual as well as organizational goals. Okay, management lesson from Vachanas. What are the Vachan? Mahatma Bashveshwar, great social reformist in the 12th century. We have already taken his example of work is worship earlier. In continuation with that, he tried to have any social boundaries brought all together under the single roof of Lingayat philosophy. He proposed his thoughts through Vachanas. He has given written form to his thoughts through title Vachanas. Okay, what that Vachanas says, the key principle of Vachanas is Kayak. Work, Dasoha means charity or sharing, equality, Jangama means teacher, humanity and bhakti devotion. Okay, what is teach? Proposed principles are relevant to contemporary management practices. And what to gain from these Vachanas? Economic responsiveness, social responsiveness, and cultural responsiveness. Okay, out of which first is kayak, a new vision towards looking towards the kayak, that means work, because work is worship. Likewise, you have to perform that work. Daso means charity or sharing. Okay, those who have excess must be shared, those who have got less. This is the principle of this dasoha. Through engaging in social responsibility work, they perform stakeholders relation, aligning and achieving organizational goal, adapting, contributing society, the existing work ethos. These two important teachings from Vachanas that proposed in 12th century by Mahatma Basveshwar. Next is management lesson from Kautilya's Arthashastra. What it says, business management principles, adequate distribution of profit, that means profit sharing, business management principle, that means we are already learned the principles of management or business principles, examination and auditing, that means performance appraisals, frequent audits and all, focus on sustainable economic growth instead of नॉन सस्टेनेबल, दॅट मीन्स म्हणजे फक्त शाश्वत विकास करायचा आहे सर्वांचा, म्हणजेच काय मगाशी आपण बघितल्याप्रमाणे आत्मन उद्धार्थ जगत हितायच, आत्मन मोक्षार्थ जगत हितायच, म्हणजे स्वतःचही तुम्ही कल्याण करा, त्याचबरोबर इतरांचंही कल्याण सुद्धा करण्याबाबत विचार करा. तेच दाखवलेलं सांगितलं ते फोकस ऑन सस्टेनेबल इकॉनॉमिक ग्रोथ, पीपल वेलफेअर इज ऑल्सो इम्पॉर्टंट, अवॉइड मिसयूज ऑफ पॉवर. अनदर इम्पॉर्टंट टीचिंग फ्रॉम कौटिल्य, दॅट इज Vishnugupta or Arya Chanakya. These are also, he is also known as, Kautilya is also known as Arya Chanakya or Vishnugupta in his book Kautilya's Arthashastra. Okay, it is also called as well versed with the Chanakya Niti. Ethical conduct of business activities. Don't follow unethical ways. Ethical conduct of business, then and only then you will get a proper reputation in the market. Then and only then your organization will become a brand in society. Here it is management lessons from ancient Indian education system. What ancient Indian education system taught? There should be religious and human touch in people. There should be feeling of social responsibility and obligations among people. Action should be taken to build character of a people. Development of personality through self-confidence, self-respect should be initiated. Ethical behavior should be prompted by teaching of ethics. Respect for old culture and heritage should be ensured. There should be spirituality at workplace. Decision making should be based on moral judgment and standard. Management system should be in tune with Indian ethos. Okay.
Now, last few points are remaining. Indian heritage in business management. बिझनेस मॅनेजमेंटचं इंडियन हेरिटेज काय होतं बरं? सुरुवातीला बिझनेस कसा चालायचा? वस्तू विनिमय पद्धतीनं. ग्रामीण भागामध्ये आज तुम्ही जर असं किंवा बघितलं असेल, ऐकलं असेल पूर्वजांकडून तुमच्या किंवा काय, तर ज्याच्याकडे जे जास्त पिकायचं तो ते दुसऱ्याला देऊन त्याच्याकडे नाही पिकत तो घेत होता. उदाहरणार्थ, एखाद्याकडे ज्वारीचं पीक जास्त आहे तर तो ज्वारी देऊन गहू घ्यायचा. किंवा आज सुद्धा ऊस तोडायला कामगार येतात बघा, मराठवाडा विदर्भाकडून, त्यांच्याकडे बाजरीचं प्रमाण जास्त असतं. आपण काय करतो संक्रांतीच्या वेळेला ग्रामीण भागामध्ये आजही, की त्यांना गहू किंवा ज्वारी हा प्रकार नवीन असतो. ते कधीतरी चवीने म्हणून चपाती किंवा भाकरी खात असतात. तशासाठी त्यांना गहू किंवा ज्वारी द्यायचं, त्यांच्याकडून बाजरी घ्यायचं. अशा पद्धतीची वस्तू विनिमय पद्धत प्राचीन भारतामध्ये चालायची. त्या वस्तू विनिमय पद्धतीचं रूपांतर परत करन्सी एक्सचेंज मध्ये झालं. मग त्या वस्तूंसाठी पुन्हा चलन अस्तित्वात आलंय. मग वस्तूऐवजी वस्तू देण्यापेक्षा वस्तूंकरिता रुपये किंवा चलनी नाणी असतील, शिक्के असतील, नोटा असतील, अशांचा आता आपण वापर करतोय. अशा पद्धतीने इंडियन हेरिटेज इन बिझनेस मॅनेजमेंट आहे. साधारणतः इथं बघितलेलं बघा की एक्सचेंजिंग ऍडिशनल गुड्स विथ आयटम ऑफ नीड, बरोबर. इन द फॅक्ट इंडिया इज व्हेरी रिच हेरिटेज इन ट्रेड इन कॉमर्स. 5,000 वर्ष इसवी सन पूर्व 5,000 वर्षापासून असे दाखले मिळतात की भारत हा व्यापारी दृष्ट्या समृद्ध देश होता. कशासाठी? कापड, दागिने, सुगंधी द्रव्ये, मसाल्याचे पदार्थ यांच्यासाठी, बरोबर. त्याकरिता वेगवेगळ्या प्रकारची करन्सी भारतीय व्यापारी वापरत होते, असे दाखले मिळतात. अरब कंट्रीज मध्ये जाऊन, साऊथ ईस्ट एशियामध्ये, आग्नेय आशियामध्ये असेल किंवा काय. ओके. मग इसवी सन पूर्व 750 पर्यंत, इसवी सन 750 एडी पर्यंत एन्शंट पिरियड मध्ये काय होतं. नंतर मध्यकाळ 752 एडी 1757 एडी मध्ये कसं होतं. मॉडर्न पिरियड आफ्टर 1757 मध्ये कसं होतं. इंडियन बिझनेस इन एन्शंट टाइम, हे जर आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं कॉन्ट्रीब्युशन टू इंडियन हेरिटेज काय बिझनेस मॅनेजमेंट मध्ये? जगाला भारताची देणगी काय बिझनेस मध्ये? तर एम्फसिस ऑन क्वालिटी. क्वालिटीवरती तुम्ही जास्त फोकस केला पाहिजे, अशी शिकवण आपल्याला प्राचीन ग्रंथांमध्ये मिळते, की जे आज एक जगाला देणगी आहे आपली. हुंडी ही संकल्पना आहे, बिल ऑफ एक्सचेंज लाईक, ही संकल्पना भारतानं जगाला दिली. म्हणजेच काय? यूज फॉर सेक्युअर ट्रान्झॅक्शन ऑफ करन्सी विदाउट इट्स फिजिकल हँडलिंग, रेज शॉर्ट टर्म क्रेडिट रिपेएबल टू अनदर पीस. भिशी किंवा हुंडी अशा पद्धतीचे म्हणतो की शॉर्ट टर्म एखाद्याची गरज पूर्ण करण्यासाठी त्याला रेज केलेला फंड, हा हुंडी संकल्पना भारताची. डिव्हिजन ऑफ लेबर, allotment of work and responsibility among the labor force must be based upon specialization of individual. जो ज्या कामामध्ये कुशल आहे त्याला त्या पद्धतीचंच काम देणं, अशा पद्धतीचं डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क among labors can be considered as a division of labor, is a concept of ancient Indian culture given to the whole world. Next is joint Hindu family business system. Joint family business system ही संकल्पना फक्त भारतातच आहे. भारतानंच ही संकल्पना आज जगापुढे मांडलेली आहे. भारतामध्ये याला कायद्याचं विशेष संरक्षण आहे. कायद्यामध्ये जॉईंट फॅमिली बिझनेस साठी वेगळे रूल्स, रेग्युलेशन, लॉज आहेत. नेक्स्ट इज न्यूमरल अँड डेसिमल सिस्टीम. जे नैसर्गिक संख्या आणि दशांश संख्यातले जे संख्या आहेत त्याची सुद्धा भारतानंच जगाला देणगी दिलेली आहे. न्यूमरल सिस्टम 1, 2, 3, 4, 5 हे असतात. हे अरेबिक न्यूमरल सिस्टम हॅड बीन बॉरोड फ्रॉम इंडिया. ऍक्च्युअली ते अरेबिक जरी म्हणले असते, अरेबियन संख्या पद्धती, तर ते त्यांनी भारताकडून घेतलेल्या आहेत. लॅटर युरोपियन्स लर्न इट फ्रॉम अरेबियन्स. म्हणजे मूळ उगमस्थान भारत आहे, भारतापासून ते अरबस्थानात गेलं. आपण म्हणलं असेल कदाचित व्यापाऱ्यांच्याकडून व्यापारी दृष्टीने हे देश जवळ होते पूर्वी, त्या दृष्टीने त्यावेळेला ते देवाणघेवाण झाली असावी ज्ञानाची. भारताकडून अरब आणि अरबस्थानातून युरोपाने नंतर शिकला, असे दाखले आपल्याला मिळतात इतिहासामध्ये. ओके. झिरो साईन ही जगाला दिलेली भारताची एक मोठी देणगी आहे.
ग्रेट मॅथमॅटिशियन आर्यभट्ट 5व्या शतकात त्यांनी सांगितल्याप्रमाणे की 0 हा सिम्बॉल इम्प्लिमेंट केला आणि जगाला दिला. ओके. Ancient Indian had been deployed a very high level of research in mathematics. मॅथमॅटिक्स मध्ये रिसर्च केलेला आहे. साधारणतः इसवी सन पूर्व 600 ते 500 या काळात द ओल्डेस्ट सूत्र ऑफ बंदियान अँड द कात्यायन 400 इसवी सन पूर्व 400 ते 300 यामध्ये पायथागोरस थेरम हे खऱ्या अर्थाने ह्यांनी प्रस्तावित केलेला होता. नंतर त्याचं सिम्प्लिफिकेशन झालं आणि त्याचं नाव पायथागोरस असं पडलं. त्याचं उगमस्थान ह्या 2 केसेसमध्ये आपल्याला दिसून येतं. आर्यभट्ट पायची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली 3.146 आणि लेंथ ऑफ सोलर इयर सौर वर्ष म्हणतो आपण ज्याला, सूर्यमालेतलं वर्ष की जे पृथ्वी स्वतःभोवती फिरत जेव्हा सूर्याभोवती एक चक्र पूर्ण करते त्याला एक सौर वर्ष जर आपण कन्सिडर केलं तर ते डेज किती असतात हे पहिल्यांदा कॅल्क्युलेट आर्यभट्टाने केलं की ते आहेत 365. आपण म्हणतो वर्षाचे 365 दिवस. मॅथमॅटिकली इट इज एक्झॅक्टली 365.3586805 days. Both of these estimates are remarkably close to the modern estimate. त्यानंतर गॅलिलिओ असेल किंवा काय बाकीचे जे काही मॉडर्न सायंटिस्ट आहेत त्यांनी ती जेव्हा फिगर व्हेरीफाय केली पायची व्हॅल्यू 3.146 आणि सोलर इयर लेंथ ऑफ सोलर इयर त्याची जी व्हॅल्यू 365.3586805 या सायंटिफिकली प्रूव्हन आत्ता झालेल्या की विच आर व्हेरी क्लोज to the proposed values of Aryabhatta. Okay, this is the another gift of India to the whole world. Customer orientation. आपण म्हणतो ग्राहक हाच देव आहे. त्या ग्राहकासोबत बिहेवियर कसं करायला पाहिजे, ग्राहकाचं ओरिएंटेशन आपल्या याच्यानुसार कसं केलं पाहिजे, त्याच्या पुढे जाताना किती सौहार्दपूर्ण भावनेने आणि किती प्रामाणिकपणे गेलं पाहिजे अशा पद्धतीच्या गोष्टी या भारताला जगाला दिलेले आहेत. इंडियन हेरिटेज इन प्रोडक्शनच्या बाबतीत इंडियन हेरिटेज काय सांगतं की यामध्ये उदाहरण घेतलेलं आहे बघा, जर गरज असेल तरच एखादी गोष्ट प्रोड्यूस करायची, बरोबर. म्हणजेच काय, nowadays many alternative resources are identified to carry out certain production process, but utilization of all these resources to produce certain products which are genuine need of human beings is very important. Instead of luxurious product, for example, production of atta from grain, atta is essentially things for human being and it is important for item for their survival. What Indian ethos say, use that grain to fulfill the life-saving need of human by producing the atta. But what today's market tendency say, to gain more profit, produce wine from that grain instead of atta. उदाहरणार्थ आपलं प्राचीन संस्कृती काय सांगते की अशा पद्धतीनेच गोष्टी प्रोड्यूस केल्या पाहिजेत की ज्याने मानव जातीचं कल्याण होईल. म्हणजेच काय, आता धान्य आपण या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे की धान्यापासून वेगवेगळ्या गोष्टी बनवता येतील. पण आजकाल देशभरामध्ये इतके भुकेने तडफडून जीव जाणाऱ्यांचं प्रमाण जास्त असताना त्या धान्याचं खरं काय व्हायला पाहिजे, त्या धान्याचा आटा व्हायला पाहिजे, त्या धान्याचं पीठ होऊन त्यांच्या पोटात त्याची भाकरी किंवा चपाती काय असेल ते गेलं पाहिजे. त्यासाठीच धान्यापासून आटा प्रोड्यूस झाला पाहिजे, न की धान्यापासून वाईन. लक्षात आलं का. भारतीय संस्कृती याला विरोध का करते, कारण गरज काय आहे त्या गरजेला प्राईम इम्पॉर्टन्स द्या अशी आपली भारतीय संस्कृती सांगते, इंडियन इथॉस सांगतं. त्या इंडियन इथॉस नुसार ग्रेनचा युटिलायझेशन टू प्रोड्यूस आटाच जास्त झाला पाहिजे इन्स्टेड ऑफ मेकिंग वाईन फ्रॉम दॅट ग्रेन. ओके, टू मेक वाईन फ्रॉम grain is not considered as a fair practice as per Indian philosophy of the production. Then according to the Indian philosophy of production, what is fair? To produce from that grain. This is one of the representative example for Indian heritage in production. Next is Indian heritage in consumption. What Indian heritage or Indian ethos says about consumption tendency. Human being based upon their consumption, those who will consume more things, electricity, fuel, will be considered as high standard of living. एक्झॅक्ट ऑपोजिट फिलॉसॉफी. आजकाल काय विचार केला जातो की स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलं, कसं
AC बसवला, भरपूर लाईट लावल्या का हाय स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. बरोबर. एक्झॅक्टली ऑपोजिट इंडियन इथॉस सांगतं. काय सांगतं? अकॉर्डिंग टू इंडियन फिलॉसॉफी, स्टेटस ऑफ ह्युमन बिईंग इज बेस्ड अपॉन हाऊ दे प्रूव्ड देमसेल्फ युजफुल फॉर अदर्स. आपण आधी म्हणलेलं आहे की तुमच्यामुळे इतरांना त्रास तर होत नाही ना, तुम्ही खरंच दुसऱ्यांच्या उपयोगी तर पडत आहात ना, अशा पद्धतीने तुमचं जे बिहेवियर ठेवायचं आहे त्याच्या पद्धतीने इन्स्टेड ऑफ कन्झ्युमिंग लॉट ऑफ इंडिव्हिज्युअल लेवल रिसोर्सेस युटिलाइज इट फॉर वेलफेअर ऑफ अदर्स. बरोबर आहे. म्हणजे युटिलायझेशन ऑफ मोर इलेक्ट्रिसिटी फॉर इंडिव्हिज्युअल, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तिचा वापर होतो की नाही हे पाहणं. म्हणून आत्ताच आपलं इलेक्ट्रिसिटी ऊर्जा खातं शासनाचं म्हणतं बघा की 1 युनिट बचत म्हणजे 2 युनिट प्रोड्यूस केल्यासारखं असतं. हे कशातून आलं? हे त्या फिलॉसॉफीतून आलं की जर खरंच एखाद्या रिसोर्सेसचा आपल्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग समाजासाठी फुकटचा मोठेपणा दाखवण्यासाठी जर तुम्ही त्याचा वारेमाप वापर करत असाल आणि आपली नैसर्गिक साधन संपत्ती वाया घालवत असाल तर याला आपलं इंडियन इथॉस विरोध करतं. जे व्यापक जनहितास्तव नाही ते स्ट्रिक्टली टाळायचं, जे व्यापक जनहितास्तव चांगला आहे त्या गोष्टी स्ट्रिक्टली फॉलो करायच्या. हेच या कन्झम्पशनच्या बाबतीत इंडियन हेरिटेज आपल्याला सांगतं. ओके. हॅलो सर. काय म्हटलेलं आहे? येस. हॅलो सर. पब्लिक ट्रान्सपोर्टचं पण आपण देऊ शकतो ना उदाहरण, आपण येस केलं येस तर येस. चालेल. पब्लिक ट्रान्सपोर्ट सुद्धा आपण देऊ शकतो. It is Yes, just sir. a representative example. You may elaborate it in more concise manner during your examination. पब्लिक ट्रान्सपोर्ट सुद्धा तशा पद्धतीने वापरू शकता की आपलं Yes, sir. स्वतःचं जे एक स्टेटस ऑफ स्टँडर्ड किंवा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, माझी लक्झरियस कार आहे आणि त्यातून जातो हा एकटाच फक्त, तर त्याऐवजी जर पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर केला तर सगळ्यांना फायदा होईल. कन्झम्पशन ऑफ फ्युएल कमी होईल, Yes, sir. पोल्युशन टू एन्व्हायरमेंट कमी होईल आणि यू Yes, विल sir. बी कन्सिडर्ड ॲज अ सोशल रिस्पॉन्सिबल पर्सनॅलिटी इन सोसायटी. ओके. चालेल. Yes, sir. बरोबर. Yes, sir. येस येस येस. चालेल. त्यानुसार आता आपण पुढे म्हणतो त्या पद्धतीने जनरल मॅनेजमेंट आणि इंडियन इथॉस ह्या ज्या टर्मिनॉलॉजी त्यामध्ये एक फरक स्पष्ट करायचा आपण प्रयत्न केलेला या टेबलच्या माध्यमातून. दिसतो ना सगळ्यांना की पहिल्यांदा आपण इव्हेंट घेतलेला आहे, नंतर जनरल मॅनेजमेंट आणि इंडियन इथॉस काय सांगतो. तर पहिलं एक्झाम्पल आहे मॅनेजमेंट. जनरल मॅनेजमेंटला काय म्हणतो आपण? गेटिंग थिंग्स डन. इंडियन इथॉस काय म्हणतं की हेल्पिंग अदर पीपल टू प्रोड्यूस एक्स्ट्रा आय बट वी, अशा पद्धतीचे थॉट इंडियन इथॉस देतं. प्रोडक्टिव्हिटी बद्दल काय? आउटपुट सेंट्रिक, टार्गेट बेस्ड आपण जनरल मॅनेजमेंट करतो, पण आपल्याला इंडियन इथॉस काय सांगतो? पीपल सेंट्रिक प्रोडक्टिव्हिटी असली पाहिजे. म्हणजे मगाशी आपण म्हणल्याप्रमाणे जो ज्यात कुशल आहे त्याला तेच काम दिलं पाहिजे आणि तो जितकं करू शकतो तितक्यावरतीच समाधान मांडलं पाहिजे. बिकॉज मेंटेन द क्वालिटी. प्लॅनिंग, मॅनेजमेंट बाय रिझल्ट आणि मॅनेजमेंट बाय स्ट्रॅटेजी. प्लॅनिंग काय करतो आपण आत्ताच्या काळात की रिझल्टच्या अनुषंगाने ते ठरवतो की बाबा किती प्लॅन मजबूत केलेला आहे आपण किंवा काय. पण इंडियन इथॉस नेमका अपोजिट काय सांगतो की स्ट्रॅटेजी. प्लॅनिंग इज नथिंग बट स्ट्रॅटेजी. म्हणजे काय म्हणतो आपण की पहिल्यांदाच अशा पद्धतीने फुलप्रूफ प्लॅनिंग करा की पुन्हा त्याचा विचार करता कामा नये बाबा वेदर वी हॅव प्लॅन्ड वेल ऑर नॉट, अशा पद्धतीने. म्हणजे इनपुट साठी त्यांनी जास्त एम्फोसिस केलेला आहे इंडियन इथॉस मध्ये. प्रॉफिटेबिलिटीकडे कसं बघतो जनरल मॅनेजमेंट? इन टर्म्स ऑफ मनी. सोशल कॉस्ट इज नॉट इन्क्लुडेड इन बॅलन्स शीट. जे तुम्ही कोण कॉमर्स बॅकग्राऊंडचे असाल किंवा आता कोणी फायनान्स घेतला असाल तर त्या बॅलन्स शीट मध्ये सोशल कॉस्ट कधीच नसते. बरोबर आहे ना? ती इन टर्म्स ऑफ गुड इमेज. इंडियन इथॉस मध्ये प्रॉफिटेबिलिटी काय आहे? नॉट इन टर्म्स ऑफ मनी, इन टर्म्स ऑफ गुड इमेज इन सोसायटी. सोशल कॉस्ट इंटरनलाइज्ड and trust of customer and society having prime importance in terms of profitability in Indian ethos. Man machine relationship कशी असते? जनरल मॅनेजमेंट. मशीन डॉमिनेट्स मॅन ॲज अ ह्युमन बिईंग रिसिव्स लिप सिंपथी. मशीन डॉमिनेट्स मॅन ॲज अ ह्युमन बिईंग रिसिव्स लिप सिंपथी. याचा अर्थ काय सांगा बघू? मशीन डॉमिनंट करतं ह्युमन बिईंग साठी. बरोबर आहे का? in terms of outcome, in terms of productivity, in terms of reduced production cycle, in terms of getting output and all other things. Similarly, man machine relationship इंडियन इथॉसच्या माध्यमातून कसं आहे की मशीनच्या मागे असणाऱ्या माणसाला किंमत दिली जाते.
म्हणजे डिग्निटी ऑफ इंडिव्हिज्युअल जे आपण मागं प्रिन्सिपल बघितलं होतं ते या माध्यमात जास्त व्हॅल्यू दिली जाते. म्हणजे इकडे मशीनला इकडे मॅन अशा पद्धतीनं डिफरन्स दिसून येतो. क्वालिटीसाठी जनरल मॅनेजमेंटचा काय ऍस्पेक्ट आहे पर्स्पेक्टिव्ह. प्रोडक्ट क्वालिटी बाय ISO, TQM, क्वालिटी सर्कल्स हे जे काही पॅरामीटर आहे यातून क्वालिटी मोजायचं आता ट्रेंड किंवा एक काय म्हणतो आपण इंडिकेटर्स आहेत क्वालिटी दर्शवण्याचे. पण इंडियन इथॉसनुसार व्हॅल्यूज, कॅरेक्टर, माइंड एनरिचमेंट, ह्युमन क्वालिटी गिव्हन मोर इम्पॉर्टन्स. एखादं काम क्वालिटी झालं म्हणजे तुमच्यामध्ये कुठलं नवीन स्किल तुम्ही आत्मसात केलं ज्या की ते काम क्वालिटी झालं ते स्किल तुमच्याकडेच न ठेवता ते इतरांपर्यंत सुद्धा कसं पोहोचेल हे क्वालिटी दाखवतं इंडियन इथॉस. स्ट्रक्चर काय आहे, हायरार्किकल आहे, वन आफ्टर अनादर. ऑर्गॅनिक इव्हॉल्युशन कशामध्येतून स्ट्रक्चर आहे की ते स्वयंस्फूर्तीनं आलेलं आहे. जो ज्यामध्ये तज्ञ आहे त्याने ते काम करावं असे जर तुम्ही असेल तर ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चरचे जे बॅरियर्स आहेत ते व्हॅनिश होऊन जातात. ऑल विल कम टुगेदर गिव्ह देअर एक्स्ट्रा एफर्ट्स बिईंग स्पेशल क्वालिटी इन टू देम and they contribute more than other to achieve the organization's objective in fair and concise and effective and efficient manner. मॅनेजमेंट मॉडर्न मॅनेजमेंट मध्ये काय म्हणतो, चला माझ्या 8 तासाची ड्युटी संपली, मी निघालो, माझं काम झालं. पण या केसमध्ये जर तुम्ही तुमच्या एकाच ध्येयाने प्रेरित झाला असाल तर त्यामध्ये जो एखाद्या क्षेत्रामध्ये जास्त स्किलफुल असेल तर तो तसा म्हणणार नाही इकडे इथे इंडियन इथॉस मध्ये की माझे 8 तास झाली किंवा काय. तो त्याचं काम त्याच तन्मयतेने त्याच एकाग्रचित्ततेने पूर्ण करणं असं अपेक्षित आहे इंडियन इथॉस मध्ये ऑर्गॅनिक इव्हॉल्युशन. मार्केटिंग काय म्हणतो, कीन कॉम्पिटिशन टू कॅप्चर अँड रिटेन डिमांड मार्केट ड्रिव्हन इकॉनॉमी. म्हणजे तुम्हाला सतत डिमांड उपलब्ध करण्यासाठी कॉम्पिटिशन आणि कस्टमर कॅप्चरिंग हे मार्केटिंग मध्ये होतं. पण इंडियन इथॉस काय म्हणतं की मार्केटिंग मध्ये सोशल अवेअरनेस असला पाहिजे. तो अवेअरनेस एकदा का क्रिएट झाला की ऑटोमॅटिक कस्टमर तुमच्याकडे चालून येतील. बरोबर आहे का. मोटिवेशन ऑफ पीपल काय म्हणतं जनरल मॅनेजमेंट, एम्फसिस ऑन मास्लोज हायरार्की ऑफ नीड्स. जे 7 स्टेजेसचं पिरामिड तुम्ही अभ्यासला असेल मॅस्लोज नीड हायरार्की त्यावरती एम्फसिस करतं. पण इंडियन इथॉस काय म्हणतं एम्फसिस ऑन सेल्फ मोटिवेशन. एम्फसिस शुड बी ऑन युअर सेल्फ मोटिवेशन, इनर पॉवर, अंडरस्टँडिंग युअर सेल्फ is the having prime importance in case of Indian ethos as far as motivation of people is concerned. Then next point is right and duties. What general management said about right and duties? Rights becomes primary, duties becomes subsidiary. But in Indian ethos, duties given importance, right assumes secondary values. याच्या काळात महत्वाचं आहे बघा. अधिकार सर्वांना पाहिजेत पण ते अधिकारांबरोबर कर्तव्य काय आहेत हे निभावायला आज कोण तयार नसतं. नेमकं इथॉस मध्ये काय सांगितलेलं आहे की कर्तव्य तुम्ही पार पाडत चला, अधिकार तुम्हाला ऑटोमॅटिक त्याच्या ओघानच मिळत राहतील. बरोबर आहे ना. आजकाल मी काय म्हणतो की माझा अधिकार आहे, मी रस्त्यावरून वाहन चालवा, ठीक आहे. त्यावर तुमचं कर्तव्य काय की रस्त्याच्या डाव्या बाजूने चालवावं, कोणाचे अपघात न होता चालवावं किंवा वाहतुकीचे नियम कायदे पाळून वाहन चालवणं ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी. पण आज ते कोण बघत नाही. फक्त बघतात की तुम्हाला वाहन चालवण्याचा अधिकार आहे, परवाना आहे, लायसन्स आहे म्हणलं की विषय संपला. हे जनरल मॅनेजमेंट. एक्झॅक्टली अपोजिट इंडियन इथॉस सांगतं. ड्युटीज गिव्हन इम्पॉर्टन्स अँड राईट अज्युम सेकंडरी व्हॅल्यूज. ओके. फीचर्स ऑफ स्पिरिच्युअलिटी इन मॅनेजमेंट. अध्यात्म मॅनेजमेंट मध्ये असण्याची काय वैशिष्ट्ये आहेत. फोकस ऑन लाईफस्टाईल, फोकस टुवर्ड्स बिझनेस पॉलिसी, एक्झिस्टन्स ऑफ ह्युमन ओरिएंटेशन अँड व्हॅल्यूज. आजकाल माणूस मशीन बनत चाललाय का. लॅक ऑफ स्पिरिच्युअलिटी इन टू हिज लाईफ. ओके. त्यामुळे पुन्हा माणसाला मशीनचा पुन्हा माणूस बनवायचा असेल तर हे त्याचं औषध आपण म्हणू शकतो. ऑल्सो जसं जसं माणूस मशीन बनत चालला तसे त्याचे स्ट्रेस लेवल वाढत निघाले, अदर शारीरिक आधी व्याधी वाढत निघाले. याचं कारण हे तेच आहे. ओके. त्यासाठी आपण मागे म्हणल्याप्रमाणे जगाला देणगी दिलेली भारताने स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी योग वगैरे अशा पद्धतीचं इंडियन इथॉस मधल्या प्रॅक्टिसेस. सिम्पल लिव्हिंग अँड हाय थिंकिंग. आमचं उलट असतं, हाय लिव्हिंग अँड होपलेस थिंकिंग अशा पद्धतीनं. बिकॉज ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या फक्त तुमच्यामध्येच नाही तर अल्टिमेटली या गोष्टींवरती चालणार एक वेगळं अर्थचक्र सोसायटीमध्ये असतं. तुमच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वरती त्यावरती चालणारे
एक वेगवेगळेच काहीतरी ऍक्टिव्हिटीज समाजामध्ये चालू असतात. समटाइम्स दे आर कन्स्ट्रक्टिव्ह, बट मोस्ट ऑफ टाइम दे आर डिस्ट्रक्टिव्ह इन नेचर. So simple living and high thinking, these are the key aspects you can study as a features of spirituality in management. Okay, later on it's a summary of this unit and glossaries here. What is meant by ethos, Indian ethos in management, brain stealing. Another important aspect of Indian ethos is brain stealing. This concept is important. This is might you have heard or not, I don't know, but this is new concept. Probably first time you are listening this word brain stealing. You all are aware about brainstorming. What is mean by brainstorming? To come together, take the subject for discussion, do discussion over discussion among all, and reach at a fruitful solution with the help of all other collectively. This is brainstorming. But what is brain stealing? No need of other people's. For that purpose, you individually is sufficient. Try to decide which topic on which you are going to take decision and start overthinking and thinking instead of discussing outside. Start thinking inside. Thinking and thinking after huge thinking processes completed, after huge thinking cycles get concluded, you will reach at a fruitful decision, and that decision will be final from your side, and that process is called as brain stealing. No one is following this brain stealing nowadays. Only it is bombarded on our side that brainstorming is important, because it is, no doubt, it is also important, but instead of that, its initial phase, that brain stealing, the gift has given by our Indian ethos, that is the ability of brain stealing, the process of thinking within an individual's mind to reach at a fruitful solution, brain stealing. Okay, value based management, self development, self management, stress management, social sensitivity, humanizing the organization, self inspection, intuition. Okay, intuition means the feeling that makes someone aware about the fact that something is true without being able to explain why it is so. Inner voice. Inner voice. Check your progress. Which types of question will arise is short answer question. What is meant by Indian ethos? Describe features of Indian ethos. Elements of Indian ethos. Management lessons from Vedas. Management lessons from Mahabharata. Management lessons from Ramayana, management lessons from Vachanas, management lessons from Kautilya's Arthashastra, management lessons from Puranas, Bible, Quran, Indian heritage in business management, production, consumption. Long answer questions. What is Indian ethos? Explain its need in today's context. Explain concept of Indian ethos in management. Describe role of IEM in managerial practices. Discuss in detail the management lessons in various religious scriptures. Explain in detail the Indian heritage in business management, production, and consumptions. If you want to study further, references are there. Center WB or Pavitra Bible, the Holy Vedas by BR Publishing Corporation, Sampurna Sri Shiv Mahapuran by Dharmik Prakashan Mumbai, Kautilya's Arthashastra by Jaico Publishing House, Quran Sharif by Al Hassan Book Private Limited, by Siddhanta Shikamani Mahaswamiji from Shaiva Bharati Bhavan Varanasi, Vachanas from Bangalore Basava Samiti Nadakatti, Sri Ramacharita Prayagraj Sri Durga Pustak Bhandar, and Sri Mahabharat Puran Gorakhpur Gita Press. Okay, this will be we will going to conclude our unit number 3, that is Indian ethos, which is very much different than today's. Till today, university has not introduced such part in the previous MBA syllabus. From last year, we have introduced this, and which is very much important. If you find it useful, it will be definitely will get a desirous change in not in the not only in your personal life but also in your professional life as well. Okay, here we Thank you, conclude sir. unit number 3, and we will stop here. Okay. Thank you, sir. Thank you very much. Yes. Yes.
थँक्यू सर. Yes.